माटर शौर्य डीजे, ओमकार कुर्डे तसेच गुरुनाथ लोखंडे, संदेश माने, विठ्ठल शिवलकर, संतोष शिवलकर, अशोक मयेकर, प्रकाश गावडे, बबन नवरेकर तसेच मंगेश आमरे हे सर्व या स्पर्धेचे खाप मोलाचा वाटा पाहायला मिळतो यांचा या स्पर्धेनिमित्त। आणि या स्पर्धेसाठी जी स्पर्धा आपण पाहतोय मित्रांनो, लाईव्ह टेलिकास्ट रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह आदरणीय सौरभजी मयेकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण लाईव्ह टीम इथे आपल्याला रत्नागिरी स्पोर्ट्सची संपूर्ण टीम पाहायला मिळते आहे। त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवली जाते। त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त आम्ही स्वागत करतो। तसेच मनीष डेकोरेशन आणि टीम तसेच मैदान उपलब्ध करून पांडुरंग धुमक व सहपरिवार तसेच डीजे मास्टर साऊंड उपलब्ध शौर्य साऊंड, विनीत माटल आणि टीम या सर्वांचं मी या स्पर्धेनिमित्त आभार मानतो। आणि आजच्या पहिल्या सामन्याकडे वळतो। हॅलो, आजच्या दिवसातील पहिला सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल। एक बाजूला संघ डंबूस कार्टी खरवते तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण अडोम संघ। तर या दोन संघाच्या दरम्यान नाणेफेकीचा कौल झाला आणि मात्र टॉस चा बास मात्र खरवते या संघाने लागला आणि प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय आणि फलंदाज मात्र दाखल झाले रोशन। आणि दुसऱ्या बाजूला अतिरिक्त खेळाडू येऊ द्या दोन्ही संघांचे अतिरिक्त खेळाडू दोन्ही संघांचे। महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज तसेच आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज आणि या स्त्रियांच्या उद्धारकर्त्या सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले आणि भारतीय राज्यघटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या गावची ग्रामदैवत शुंकाई यांना वंदन करून या स्पर्धेचा दुसऱ्या दिवसकडे आपण वळतोय। आणि सामना करील स्ट्राइक नेनला फलंदाज पाहायला मिळेल रोशन आणि नॉन स्ट्राइक नेनला फलंदाज पाहायला मिळतोय साहिल पाहायला मिळतील। तो गोलंदाजी ट्रॅक वरती खरवते या संघाकडून। सुशांत आपल्या षटकातील पहिल्या चेंडू घेऊन दुसरी रात्र सुरुवात होते मित्रांनो। सुशांतच्या हातामध्ये चेंडू पाहायला मिळतोय। गोलंदाज पहिला चेंडू घेऊन आपल्या षटकातील पंचांच्या उजव्या बाजूने माराकडे स्ट्राइकिंग एंडला फलंदाज रोशन पाहायला मिळतोय। पहिला चेंडू पंचांचा इशारा येतो नो बॉल। अतिरिक्त धावफलकावरती इथे मात्र संघाचं खातं खोललं जात आहे म्हणजेच काय धाबांचा श्री गणेशा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय। इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय। अलंद कार्पेटचा फटका पाहायला मिळाला। डीप मध्ये क्षेत्ररक्षक तिथे चेंडू अडवला जातोय। डॉट बॉल पाहायला मिळतोय। यावेळेस मात्र पंच केला आणि या स्पर्धेतील रोशनीच्या बॅट मध्ये पहिला चौकार पाहायला मिळतोय। 4 धावा पाहायला मिळतात आहे। नवसंख्या मात्र 4 ने आता पुढे सरसावेल। 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे। पहिला चेंडू न टाकला त्यानंतर ते कमबॅक पाहायला मिळालं होतं। आता मात्र रोशनने कमबॅक केला। इथे मात्र पंचांचा इशारा नो बॉल प्लस चौकार पाहायला मिळतोय। धावसंख्या मात्र 5 ने पुढे सरसावेल। 10 धावा धावफलकावरती आता पुन्हा एकदा गोलंदाज ग्राउंड विकेट। पुन्हा एकदा चांगला पंच केला गेला। चेंडू ट्रॅव्हल झालाय। पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय। बॅक टू बॅक चौकार पाहायला मिळाले 3 चेंडूवरती।
या स्पर्धेनिमित्त सर्व प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेतात. त्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय रोशनीच्या बॅट मधून. आता मात्र कुठेतरी दडपण पाहायला मिळते सुशानेच्या माध्यमातून. अंतिम चेंडू घेऊन यावेळेस मात्र चांगला पाहायला मिळतोय चेंडू. डॉट समाप्त होते आणि संघाची धावसंख्या मात्र पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. दोन संघाच्या दरम्यान लढत पाहायला मिळते. एक बाजूला खरवती संघ तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळते राधाकृष्ण आडुम संघ. टॉस तपास मात्र खरवती या संघाने लागला होता आणि प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. जरूर पहिल्या षटकांचा खेळ समाप्त होतो. धावसंख्या मात्र 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. स्ट्राईक इनिंगला मात्र आता फलंदाज पाहायला मिळेल. साहिल पाहायला मिळतील. इथे मात्र पहिला चेंडू मात्र पंचांचा इशारा नो बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. गोलंदाज सिद्धार्थ गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. यावेळेस बोलता चेंडू पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक होता परंतु चेंडू निघून चाललाय चौकारासाठी. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावी. 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. इथे मात्र काय घडताय नो बॉल. पंचांचा इशारा पाहायला मिळतोय. नो चेंडू. अतिरिक्त धावा धावफलकावरती 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. इथे मात्र पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतं. साहिल याच्या बॅट मधून चौकारासाठी चेंडू ट्रॅव्हल झालाय. फलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र फुलटा चेंडू पाहायला मिळतोय. आमच्या समालोचन कक्षामध्ये चेंडू पाहायला मिळाला. तिथे एक चेंडू एक धाव पाहायला मिळते. नो +1 एकूण 2 धावा या चेंडूवरती. धावसंख्या मात्र आता 2 ने पुढे सरसावी. पहिला सामना दुसरी रात्री या स्पर्धेचा धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 30 धावा धावफलकावरती. दुसऱ्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. 4 षटकांचा सामना. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू गॅप पाहायला मिळाला आणि ते गॅप मध्ये सरळ चेंडू पाठवून दिलाय सीमारेषेच्या पार. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र आता 4 ने पुन्हा एकदा पुढे सरसावी. धावसंख्या जाऊन पोहोचली आता मात्र 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. यावेळेस पंच केलाय फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवण्याची संधी जरूर होती. संधी हुकली आहे. हुकली म्हणजे काय चेंडू ट्रॅव्हल झालाय चौकारासाठी. धावसंख्या पुन्हा एकदा 4 ने आता पुढे सरसावली आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पंच केला जातोय. पुन्हा एकदा बॅक टू बॅक चौकार पाहायला मिळतात. षटक क्रमांक मात्र दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली 42 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. 5 चेंडूवरती 5 चौकार ठोकले गेले. मात्र फलंदाजाकडून साहिल याच्याकडून चांगली फलंदाजी पाहायला मिळाली. या स्पर्धेमधील पहिलेच 5 चेंडूवरती 5 चौकार ठोकणारा कारनामा करणारा फलंदाज पाहायला मिळतो साहिल. इथे मात्र नॅशनल किनीला पाहायला मिळाला. यावेळेस मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. पंच केला चौकारासाठी रोशनीच्या बॅट मधून. गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. विराज पाहायला मिळतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. यानंतर होणारी लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. नंदिनी डेकोरेटर तसेच शिवली सडी हा संघ 2 संघांच्या दरम्यान लढत होईल. दोन्ही संघाच्या कर्णधाराने टॉस साठी यायचंय. यावेळी चांगली बॅटची कडा पाहायला मिळाली होती. यष्टीरक्षक तिथे मात्र चेंडू अडवला जातोय. वेगाने चेंडू होता परंतु चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. यावेळी मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. कमबॅक पाहायला मिळतोय. मागील 2 गोलंदाजांना मात्र चांगली कामगिरी करता आली नाही परंतु आता मात्र कामगिरी विराजाच्या माध्यमातून पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकला त्यानंतर 4ही चेंडू डॉट केली आहे. काय गोलंदाजी पाहायला मिळाली विराजाच्या माध्यमातून. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 46 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. ठाकूर याचा फलंदाज स्ट्राईक नेनला साहिलला पाहायला मिळेल. 5 चेंडूवरती 5 चौकार ठोकले गेले मगाच्या ओव्हरमध्ये. यावेळी मात्र पाहायला मिळत आहे पुन्हा एकदा पहिल्या चेंडूवरती चौकार पाहायला मिळतोय. गोलंदाज पाहायला मिळतोय आपल्याला विश्वनाथ. गोलंदाजी ट्रॅक वरती वर विकेट. पंचांचा इशारा येतो नो बॉल प्लस चौकार पाहायला मिळतो. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. आता मात्र साहेब थोडीशी चेंज केली गेली आहे. ब्राह्मण विकेटचा मारा पाहायला मिळतोय. इथे मात्र पंच केला. क्षेत्ररक्षक टीम मध्ये चेंडू अडवला जातोय. कोणतीही धाव नाही. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. आपण पाहतोय मित्रांनो स्वर्गीय योगेशजी धुमाक स्मृती चषक 2025 पर्व पहिलं या स्पर्धेचा आजची दुसरी रात्री या स्पर्धेची पाहायला मिळते आहे. मैदानाच्या आतमध्ये 2 संघाच्या दरम्यान लढत. यावेळी चांगले क्षेत्ररक्षण टीम मध्ये चेंडू अडवला जातोय. ते मात्र कव्हरला क्षेत्ररक्षक तिथे तैनात केले होतं. डॉट बॉल पाहायला मिळतोय. गोलंदाज अंतिम चेंडू घेऊन ते मात्र आनंद कार्पेट फटका. वेगाने चेंडू मारला आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पार चौकारासाठी.
इथे मात्र पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 63 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. 64 धावांचं एक मोठं आव्हान पाहायला मिळत आहे. 4 षटकांचे सामने खेळले जात आहेत. प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू टाकली जातील. कोणता जर नवीन संघ इथे उपस्थित झाला असेल तर मित्रांनो नाव नोंदणी करायचे त्वरित. डेकोरेटर्स विपक्षी असेल संघ शिवोली सिडी हा संघ. या दोन संघाच्या दरम्यान लढत होईल. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कृपया टॉससाठी यायचं आहे त्वरित. आता मात्र मैदानाच्या आतमध्ये सलामी चीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये विश्वनाथ पाहायला मिळतील. स्ट्रायकिंग इनला 64 धावांचं लक्ष पाहायला मिळत आहे. 4 षटकांचा हा सामना पाहायला मिळतोय. आपण पाहतोय ही स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. आदरणीय सौरभ दादा महेकर यांची संपूर्ण टेक्निकल टीम इथे पाहायला मिळते या स्पर्धेनिमित्त. आणि दुसरी रात्री या स्पर्धेची पाहायला मिळते. 64 धावांचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये. ऋषभ आले गोलंदाजी ट्रॅकवरती पहिल्या षटक घेऊन गोलंदाज. पहिला चेंडू मात्र फुलटॉच पंच केला. 4 धावा पाहायला मिळतात धावफलकावरती. धावांचा श्री गणेश जरूर होत आहे मैदानाच्या आतमध्ये. 64 धावांचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. गोलंदाजावरती मात्र पलटवार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. विश्वनाथच्या माध्यमातून चांगली फटकेबाजी पाहायला मिळते आहे. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात. इथे मात्र चांगला फटका परंतु इथे मात्र पंचांचा इशारा वाईट +1 एकूण 2 धावा धावफलकावरती ऍड होतील. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावेल. धावसंख्या 6 धावफलकावरती पाहायला मिळतील. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज. इथे मात्र काय घडतंय दांडी गुल होते मात्र विश्वनाथची. आता मात्र धक्का क्रमांक पहिला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. 64 धावांचा लक्ष्याचा पाठला करत असं पाहायला मिळतंय. जाऊया आपण सुमधुर संगीत डीजे मास्टर यांच्याकडे जोडले जाऊया. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये तेजस दाखल होत आहेत. गोलंदाज मात्र ऋषभला पाहतोय गोलंदाजी ट्रॅकवरती. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. थोडासा बॉडी पासून बाहेर चेंडू ठेवला. फिरकी होती थोडीशी चेंडू मध्ये. डॉट बॉल पाहायला मिळतोय. तेजस पहिल्या चेंडू मध्ये बीट झाले आहे. पुन्हा ऋषभ आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन पंचाचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा पोहोचला गेला. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज राईट ग्राउंड विकेट पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. परंतु पंचांचा इशारा व्हाईट बॉल येतोय. पुन्हा एकदा अतिरिक्त धावांचा इथे पाऊस मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय ऋषभच्या माध्यमातून. पुन्हा एकदा इथे मात्र चांगला चेंडू इथे मात्र पंच केला जातो. तेजसच्या माध्यमातून चौकार पाहायला मिळतोय. पंच सर्व आपल्याला पाहायला मिळतात. राजू शिंदे, मनीष पवार, मुन्ना शिंदे, रुपेश भातडी हे सर्व पंच इथे पाहायला मिळते. इथे मात्र अलंद कार्पेटचा फटका पाहायला मिळतोय. चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिल्या समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचल्या 12 धावा धावफलकावरती. 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये संघ 64 धावाचा लक्ष्याचा पाठला करत असा वेळी पाहायला मिळेल. मात्र स्ट्रायकिंग इंडिया रोहन पाहायला मिळेल. सलामीचा फलंदाज तिथे पहिल्या चेंडूवरती पंच केला जातोय. आमच्या कॅमेरामॅनची इथे राज पिलनकर पाहायला मिळाले. कॅमेरामॅन त्यांची इथे चेंडू ट्रॅव्हल झालाय. संख्या मात्र 4 ने आता पुढे सरसावेल. ऑपरेटर आमचे पाहतात मुन्ना थांबी तसेच कॅमेरामॅन राज पिलनकर पाहायला मिळतील. या स्पर्धेनिमित्त टेक्निकल टीम इथे पाहायला मिळते. 1 धाव धावफलकावरती ऍड होईल. धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावेल. एकदा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्याला प्रज्वल पाहायला मिळतील.
चांगला चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय. इथे मात्र पंच केला जातोय. चेंडू इथे मात्र सीमारेषेच्या पार जातोय चौकारासाठी. चांगला फटका रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सामना नंदिनी डेकोरेटरचा संघ, तर दुसऱ्या बाजूला शिवोली सडी हा संघ. नाणेफेकी 7 तास सभास मात्र संघ ठरलाय. नंदिनी डेकोरेटर हा संघ ठरलाय. डिसिजन त्वरित आमच्यापर्यंत पोहोचवायचंय. यावेळेस मात्र पंच केलाय. पुन्हा एकदा पाहायला मिळतं चेंडू 4 धाबांसाठी. चांगला फटका पाहायला मिळतं रोहनच्या माध्यमातून. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज पाहायला मिळतोय. त्यांचा जशार होतो वाईट प्लस 1. एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अजूनही मैदानाच्या आतमध्ये चेंडू बाकी असतील 10 आणि धावा करायच्यात. मात्र 37 धावांचं लक्ष असेल मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस पुन्हा एकदा पंचांचा इशारा वाईट बॉलचा येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळेल. 36 धावांचं अजूनही लक्ष मैदानाच्या आतमध्ये. 10 चेंडू इथे मात्र चांगला चेंडू पंच केलाय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. तेजसच्या माध्यमातून चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. गोलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन येते. मात्र पंचांचा इशारा येतो. नो चेंडू नो बॉल येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळेल. पंच केलाय पुन्हा एकदा. इथे मात्र डीप मध्ये क्षेत्ररक्षक पाहायला मिळत आहे. चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. नाणेफेकीचा कल जिंकून नंदिनी डेकोरेटरच्या संघाने मात्र गोलंदाजीचा निर्णय घेतला आणि समोरच्या संघाला आमंत्रित केले गेले फलंदाजीसाठी. नेक्स्ट मॅच पाहणार आहोत आपण. यावेळेस मात्र चेंडू ट्रॅव्हल होत आहे. चांगला चेंडू पाहायला मिळाला, परंतु चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल झाला. एका धावीसाठी धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावेल. गोलंदाज ग्राउंड विकेट पाहायला मिळेल. पुढचा चेंडू इथे मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केला जातो. चेंडू अडवला जातो. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. धावसंख्या मात्र आता तिथेच थांबलेली पाहायला मिळेल. यावेळेस मात्र व्हाईट बॉल. पंचांचा इशारा. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पंच केला पुन्हा एकदा. मात्र चौकारासाठी चेंडू ट्रॅव्हल होत आहे. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावेल. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 39 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 64 धावांचं लक्ष पाहायला मिळत आहे. पंचवीस धावांची आवश्यकता. 5 चेंडू वरती 25 धावांची आवश्यकता. अजूनही मैदानाच्या आतमध्ये सामना कंपल्सरी चीज पाहायला मिळत आहे. इथे 25 धावांची आवश्यकता. स्ट्रायकिंग एंडला रोहनला पाहायला मिळेल. गोलंदाजाचं नाव आमच्या वरती जरूर पोहोचवा. अवधूत येतो गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू पंच केला. चेंडू 4 धावांसाठी ट्रॅव्हल होत चौकारासाठी. अजून 21 धावांचं समीकरण. 4 चेंडू वरती 21 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. खरं या संघाला. इथे मात्र पुन्हा एकदा पंच केला आहे रोहनच्या माध्यमातून. 4 धावांसाठी धावसंख्या मात्र आता 4 ने पुन्हा एकदा पुढे सरसावेल. 17 धावांची आवश्यकता. 3 चेंडू बाकी असतील. इथून पाहायला मिळतील. पंच केलाय पुन्हा एकदा चौकार. 13 धावांची आवश्यकता. 2 चेंडू 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. समीकरण इथे मात्र चौकार पाहायला मिळतोय. आता मात्र 1 चेंडू बाकी असतील. 9 धावांची आवश्यकता. आणि हा सामना विजय ठरलाय. राधाकृष्ण आडोमा संघ या सामन्यामध्ये विजय ठरलाय. यानंतर होणारा सामना लगेचच नंदिनी डेकोरेटर संघ. चला क्षेत्ररक्षण तरी सजवायचंय. आणि खरेदी संघाला चिन्ह दिलं जाईल. वन साइड हीरो है यो, वन साइड हीरो है.
डॅम्बिस खरवते संघाचा कर्णधार यायचं तरी व्यासपीठावरती आपण आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचंय आणि मान्यवरांच्या हस्ते हे सन्मान चिन्ह दिले जाईल. त्यानंतर होणारी लढत मैदानाच्या आतमध्ये नंदिनी डेकोरेटर्स या संघाने टॉस जिंकला आणि मात्र गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. आजचा या स्पर्धेचा दुसरा दिवस दुसरी रात्र पाहायला मिळते आहे. शिवकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अँड रन बॉक्स क्रिकेट स्पर्धा सन 2025 पाहायला मिळते आहे आणि या स्वर्गीय योगेश धुमाक स्मृती चषक 25 ही स्पर्धा आपण पाहतोय. आजची दुसरी रात्री या स्पर्धेची दुसरा दिवस नेक्स्ट मॅच पाहायला मिळते आपल्याला. नंदिनी डेकोरेटर्स टॉस विन झाला ते मात्र टॉसचा बॉस मात्र ठरला आणि गोलंदाजीचा निर्णय घेतला. चला नंदिनी डेकोरेटर्स संघाला विनंती करतो की चला क्षेत्ररक्षक दोरी सजवायचं. आपण कोणता जर इथे संघ इथे उपस्थित झाला असेल तर आपण नाव नोंदणी करायची आमच्यापर्यंत. या स्पर्धेनिमित्त विशेष स्पॉन्सर आपल्याला पाहायला मिळतील. शशिकांत गंगाधर पटवर्धन, आदरणीय बंधू शेठ कदम प्रसिद्ध उद्योजक, तसेच सनत खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, तसेच अनिकेत हर्षे उद्योजक, समीर शेठ कदम उद्योजक, गुड्डू खान सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, तसेच संजय दादा लोखंडे शाखा प्रमुख, तसेच भैया शेठ शिंदे उद्योजक, विश्वास शिवलकर उद्योजक, विनीत माठल आदरणीय विनीतजी माठल, तसेच शौर्य डीजे साऊंड त्यांच्या माध्यमातून, तसेच विनोद कुवार शौर्य स्पोर्ट्स, प्रवीण धुमक या गावचे पोलीस पाटील आदरणीय प्रवीणजी धुमक, पोलीस पाटील सडी, तसेच समीर धुमक, ओमकार कुर्डे, गुरुनाथ लोखंडे, संदेश माने, विठ्ठल पाली, अनुष शिवलकर, सितेश शिवलकर, रमजान शेख, स्मिता आदरणीय सौ स्मिता धुमक, उपसरपंच सडिये, त्यानंतर प्रभाकर धुमक, गजा बारगुडी, किशोर पालिये, अशोक शिवलकर, शशिकांत धुमक, महेंद्र कुर्डे, तसेच मिलिंद कुर्डे, तसेच राकेश शिवलकर, संतोष शिवलकर, अशोक महेकर, प्रकाश गावडे, बबन नेवरेकर, मंगेश आंबरे हे सर्व स्पॉन्सर आपल्याला पाहायला मिळतात आहे. तर हे जे दोन चषक दिसतात ते विजेता आणि उपविजेता चषक आदरणीय सौजन्य श्री शशिकांत गंगाधर पटवर्धन पुणे, मालिकावीर ग्रुप ग्रामपंचायत पिरदमने, उपसरपंच सौ स्मिता विकास धुमक यांच्याकडून, तसेच उत्कृष्ट गोलंदाज श्री अनिकेत हर्षे नेवरी यांच्याकडून, तसेच उत्कृष्ट गोलंदाज श्री विश्वास शिवलकर यांच्याकडून आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक श्री रमजान शेख यांच्याकडून दिला जात आहे. आणि या स्पर्धेसाठी सर्व संघ सहभागी होते त्या सर्व संघांना सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. ते म्हणजे आदरणीय कैलासवासी संपदा सतीश शिवलकर यांच्या स्मरणार्थ व कैलासवासी अमेय डोंगरी यांच्या स्मरणार्थ श्री अनूप शिवलकर यांच्याकडून दिल्या जात आहे. या स्पर्धेसाठी आपण पाहतोय मनीष डेकोरेटन आणि संपूर्ण टीम, तसेच मैदान उपलब्ध करून देणारे पांडुरंग सह आदरणीय पांडुरंग धुमक व सह परिवार आणि डीजे मास्टर आमचे डीजे साऊंड उपलब्ध करून देणारे शौर्य साऊंड, विनीत माठल आणि संपूर्ण टीम. आणि या स्पर्धेसाठी सर्व पंच पाहायला मिळतील आपल्याला. राजेश शिंदे, मनीष पवार, मुन्ना शिंदे, रुपेश भातले हे सर्व पंच पाहायला मिळतात आहे. आणि रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह ची संपूर्ण टेक्निकल टीम आदरणीय सौरभजी मयेकर यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण टीम टेक्निकल टीम इथे या गावापर्यंत पोहोचली गेली आहे आणि स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट घरोघरी पोहोचली जाते. त्यांचं सुद्धा आपण कॅमेरामॅन आमचे राज पिलनकर आणि ऑपरेटर मुन्ना तांबे
यांच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचली जाते, त्यांचं सुद्धा आम्ही या स्पर्धेनिमित्त आभार मानतो. आणि सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. गोलंदाज नागेश कमलेश आले गोलंदाजी ट्रॅक वरती. अनिकेत आणि प्रणवीची जोडी सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. जर कोणता नवीन संघ इथे उपस्थित झाला असेल तर आपण इथे नाव नोंदणी करायची आहे. कमलेश येतात गोलंदाजी ट्रॅक वरती. वैयक्तिक षटक पहिलं षटक घेऊन येत आहे. वैयक्तिक कोटीतील पहिल्या षटक व संघाच्या वतीने पहिल्या षटक घेऊन येत आहेत. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळतील. अनिकेत पाहायला मिळतील तर नास्टिक एंडला प्रणवला पाहायला मिळतंय. नंदिनी डेकोरेटर संघ एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला शिवळी सडी हा संघ पाहायला मिळतोय. गोलंदाजीचा निर्णय घेतलाय मात्र नंदिनी डेकोरेटर संघाने प्रथमतः. चला सामना चालू करायचा. पंच आजची चला पंच सामना चालू करायचा त्वरित. गोलंदाज कमलेश पाहायला मिळतील. पहिला चेंडू घेऊन आपल्या षटकातील सामना करेल ते मात्र अनिकेत पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंडला पहिला चेंडू मात्र कमलेशांचा चांगला चेंडू पाहायला मिळतोय. इथे मात्र चेंडू अडवला जातोय. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते. पहिला चेंडू निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. जखडून ठेवलं जात आहे पहिल्या चेंडूवरती. गोलंदाजीच्या माध्यमातून कमलेश पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पाहायला मिळतोय. यष्टीरक्षकाने चुकून दिला पाहायला मिळतोय. वाईट प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती ऍड होतील आणि इथे मात्र धावांचा श्री गणेशा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाज कमलेश पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. पंचाचा इशारा 9 चेंडू अतिरिक्त धावा प्लस चौकार पाहायला मिळतोय. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. चांगली फलंदाजी यावेळेस पाहायला मिळते. अनिकेतच्या माध्यमातून टॅप केलाय. पुन्हा एकदा पंच केलाय. चित्रक्षक तिथे मात्र चेंडू अडवला जातोय. डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे. निर्धाव चेंडूची जरी सांगतो होते आहे. क्रिकेट स्पर्धाचा थरार आपण पाहतोय या सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लबच्या माध्यमातून आयोजन कमिटीच्या माध्यमातून ते पाहायला मिळते आहे. इथे मात्र चांगला पंच केले. चेंडू सीमा पार देतो चौकारासाठी. 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र आता पुन्हा एकदा 4 ने पुढे सरसावेल. क्रिकेटचा महासंग्राम मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो. या सडी गावामध्ये प्रथमतः एवढी मोठी स्पर्धा पाहायला मिळते. पंचांचा इशारा येतोय 1 धाव. या गावामध्ये एवढी मोठी प्रथमतः ही स्पर्धा पाहायला मिळते. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. धावसंख्या मात्र 2 मिनिटं थांबायचं. टेक्निकल थोडासा प्रॉब्लेम होता तरी त्या सामन्याकडे चालू करायचा आपण. धावसंख्या मात्र 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिला समाप्त होत आहे. नवीन गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकला जातोय. साई येतात गोलंदाजी ट्रॅक वरती. पुन्हा एकदा पाहायला मिळतं. चांगलं कमबॅक पाहायला मिळतं. यानंतर होणारा सामना स्वयंभू धामणेश्वर प्रतिष्ठान धामलेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला संजय स्मृती शेवडवाडी हा संघ पाहायला मिळेल. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी तरुण टाससाठी यायचा आहे. इथे मात्र चांगला चेंडू चांगला पंच केला. चेंडू ट्रॅव्हल होतोय 4 धावांसाठी. पंचांचा इशारा पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. प्रणवच्या माध्यमातून चांगली फलंदाजी पाहायला मिळते आहे. षटक क्रमांक दुसरा समाप्त होतो. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली मात्र 32 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. शिवळी सडी हा संघाकडून चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. नवीन गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा आणि अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत इथे पोहोचवा तुमचा. संजय तर गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळेल.
पहिल्या चेंडूवरती पंच केलाय, चेंडू ट्रॅव्हल झालाय 4 धावांसाठी. अनिकेतच्या माध्यमातून पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. संजय वरती पहिल्याच चेंडूवरती भव्य स्वागत केलं संजय यांचा. पुन्हा एकदा चांगला पंच पाहायला मिळतोय, पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलकावरती पुन्हा एकदा पाहायला मिळतील. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 40 धावा धावफलकावरती. संजय यांचा पुढचा चेंडू नो चेंडू पाहायला मिळतोय पंचांकडून. नो प्लस चौकार पाहायला मिळतोय. चांगला फटका 5 धावा 45 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. अनिकेत कुठेतरी चांगली फलंदाजी करताय. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय बॅटच्या रडर मध्ये चेंडू आला आणि पुन्हा एकदा पंच केला. पुन्हा एकदा चौकारसाठी चेंडू पाहायला मिळतोय. धावफलकावरती धावा 49 धावा पाहायला मिळतील. इथे मात्र पुन्हा एकदा पंच केलाय. पुन्हा एकदा 53 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. काय फटकेबाजी पाहायला मिळते अनिकेतच्या माध्यमातून. षटक क्रमांक संजयचा मात्र महागड पाहायला मिळत आहे. फुलटा चेंडू इथे मात्र पाहायला होता. पंचांचा इशारा नो प्लस 1. एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 55 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पंच केला चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. 4 धावांसाठी चेंडू ट्रॅव्हल होतोय. धावसंख्या मात्र 4 ने आता पुढे सरसावेल. सडी गावाची मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा पाहायला मिळते आपल्याला. पहिलं पर्व या स्पर्धेचं. केतन आले गोलंदाजी ट्रॅक वरती. प्रथमतः एवढ्या मोठ्या स्पर्धेचं आयोजन या गावामध्ये पाहायला मिळते. खूप सारे प्रेक्षक या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. त्याच प्रेक्षकांचं मी मनापासून पुन्हा एकदा सर्व खेळाडूंचं सरचे स्वागत करतो. या स्पर्धेनिमित्त समालोचन कक्षातून प्रतीक कांबळे सरचे स्वागत करतो. पुन्हा एकदा जर मॅचच्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल नवीन गोलंदाज केतन येतात गोलंदाजी ट्रॅक वरती. स्ट्राईक नेटला प्रणवला पाहायला मिळतील. पहिल्या चेंडू मात्र पंचांचा इशारा नो बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. यष्टी रक्षकांनी चांगली कामगिरी पाहायला मिळते. यष्टींच्या मागे चेंडू अडवला जातोय. एकच धाव पाहायला मिळते अतिरिक्त धावेने. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावले जरूर. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. साहिलच्या बॅट मधून पाहायला मिळतोय चौकारासाठी चेंडू ट्रॅव्हल होत आहे. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. दोन्ही बॅटरच्या माध्यमातून सलामी वीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये अजूनही पाहायला मिळते. पुन्हा एकदा पंच केला. गॅप शोधलाय. तिथे मात्र गॅप होता. चेंडू सरळ निघून गेला. चौकार पुन्हा एकदा साठी 4 धावा. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतो. ऑन साइडला फटका पाहायला मिळतोय. मिड विकेट क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. 4 धावा. अजूनही 2 चेंडू शेष पाहायला मिळतील. इथे मात्र जेची शक्यता. इथे मात्र फलंदाज माघारी परतील. पहिला धक्का पहिला हादरा मात्र पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. शिवोली सडी या संघाला. उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला या मैदानावरती मोठमोठे खेळाडू पाहायला मिळतील. उद्याच्या दिवसामध्ये एक ग्रामपंचायत तसेच एक वाडी मर्यादित तसेच सामने उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहेत. उद्याच्या दिवसामध्ये रत्नागिरीची धुरंधर खेळाडू सर्व येणार आहे या मैदानावरती. त्यांचं सुद्धा स्वागत असेल या मैदानावरती. कारण मोठी स्पर्धा आयोजन मात्र जर विचार केला तर चांगलं देखण्याचं आयोजन पाहायला मिळतं. या स्पर्धेनिमित्त धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. ते पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होतोय मात्र 74 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे.
वरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 38 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. छत्तीस धावांची आवश्यकता. पहिला चेंडू मात्र 45 रनवर चेंडू पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा प्लस एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. अजूनही मैदानाच्या आतमध्ये इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय 9 चेंडू प्लस एकूण 2 धावा धावफलकावरती. इथं मात्र समीकरण इथे मात्र थोडस चेंज होता वेळी पाहायला मिळत आहे. मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी संघर्ष करावा लागेल दोन्ही संघांना. या स्पर्धेमध्ये जर आपलं वर्चस्व ठेवायचं असेल तर इथे संघर्ष करावा लागेल, कष्ट करावे लागतील आपल्याला. जर कष्ट जर आपले प्रामाणिकपणे असतील तर ते तुमच्या यशाला सुद्धा पर्याय नसतो मित्रांनो. यावेळेस मात्र काय करताय, विकीची दांडी गुळ होते. मात्र फलंदाज पहिला धक्का पहिल्या अंतरामध्ये मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहे. विकी बॅक टू द पव्हिलियन पाहायला मिळत आहे. धक्का क्रमांक पहिला 74 धावाचा लक्ष्याचा पाठला करत असताना पाहायला मिळत आहे. नंदिनी डेकोरेटर्स हा संघ एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला संघ पाहायला मिळेल. शिवोली सडी हा संघ पाहायला मिळत आहे. या दोन संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळते आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 42 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. गोलंदाज पाहायला मिळतात पुढचा चेंडू घेऊन समर्थ अनुपेतात गोलंदाजी ट्रॅक वरती. ते मात्र स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतील. केतन अनुपात पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुन्हा एकदा मात्र इथे पंच करण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू ट्रॅव्हल होता डिक्लेअर झोन मध्ये. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी होता. 47 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र काय करताय, पंचांचा इशारा वाईट. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुढचा निघून गोलंदाज पाहायला मिळतील. ग्राउंड विकेट. इथे मात्र काय केतनच्या बॅट मध्ये पाहायला मिळतं, चौकार पाहायला मिळत आहे. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. चांगली गोलंदाजी पाहायला मिळत होती परंतु आता मात्र चांगलं कमबॅक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. फलंदाजांच्या माध्यमातून चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा पंच केलाय. पुन्हा एकदा मात्र क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये षटक क्रमांक समाप्त होत आहे. डेड बॉल. पंचांचा इशारा येतोय. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळेल. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतो आणि यावेळी मात्र चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये 3रे समाप्त होत आहे. 56 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. आता मात्र जिंकण्यासाठी अजूनही 5 चेंडू 18 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. शैबू धामेश्वर प्रतिष्ठान धामरेवाडी संघ आणि दुसऱ्या बाजूला संजय स्मृती शेवटवाडी या संघ पाहायला मिळेल. 5 पास मात्र स्वयंभू धामनेश्वर प्रतिष्ठाना संघडी लागल्याने प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. 5 चेंडू मैदानाच्या आतमध्ये समीकरण पाहायला मिळेल. लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. नंदिनी डेकोरेटर संघ एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला संघ पाहायला मिळेल. शिवोली सडी हा संघ पाहायला मिळत आहे. या दोन संघांच्या दरम्यान 74 धावांचं लक्ष ठेवलं होतं आणि 74 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा होता आणि आता मात्र समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. चेंडू उर्वरित बाकी असतील 5 आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या आहेत. 18 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 18 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. या स्पर्धेचा नियम आपल्याला पाहायला मिळतील. कंपल्सरी चेस असा नियम पाहायला मिळतोय. 5 चेंडू 18 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. जबरदस्त लढत ही मैदानाच्या आतमध्ये. या स्पर्धेची दुसरी रात्र पाहतोय मित्रांनो. रात्र नाही तर स्वप्न बदलतात, दिवा नाही तर वाद बदलते आणि त्याच मात्र इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील.
ओमकार येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. गोलंदाज ओमकार. ग्राउंड विकेट. पहिला चेंडू पाहायला मिळतोय. पंच केला. इथे मात्र चेंडू फॉलो थ्रू मध्ये अडवला नव्हता, परंतु इथे मात्र चांगला बॅकअप पाहायला मिळतंय क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून आणि चेंडू अडवला जातं. पहिला चेंडू डॉट बॉल पाहायला मिळतंय. 4 चेंडू 18 धावा. आपण एकदा चांगला चेंडू चांगला पंच केला. चेंडू ट्रॅव्हल होतोय चौकारासाठी. धावसंख्या 4 धावा. 3 चेंडू अजूनही 14 धावांची आवश्यकता. एखादा जर नो चेंडू आला, अतिरिक्त धावा आली तर सामना मजा येईल सामन्यामध्ये या पाहायला मिळेल. दोन चेंडू 10 धावांची आवश्यकता. जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. चेंडू बाकी असतील 2 आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या आहेत, मात्र 10 धावांची आवश्यकता. सामना कंपल्सरी पाहायला मिळतोय. इथे मात्र काय करताय मैदानाच्या आतमध्ये अतिरिक्त धावा धापलकापती पाहायला मिळतात आहे. 9 धावांची आवश्यकता. 2 चेंडू इथे पाहायला मिळते. इथे पुन्हा एकदा पाहायला मिळतं अतिरिक्त धावा धापलकावरती. आता काय मित्रांनो, क्रिकेट आहे. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ म्हणून ओळखला जातो. 2 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता. सामना अजून संपलेला नाही, कारण मी अजून इथे जिंकलो नाही. वाघ जरी जखमी झाला तो आयुष्याला मात्र कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा एकदा ती दहशत घेऊन येतो. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न मात्र तो मात्र संपतो. म्हणून कठीण काळात स्वतःला मात्र सांगा, कारण शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून इथून जिंकलेलो नाही. तेच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. इथे मात्र उर्वरित चेंडू 2 चेंडू वरती 8 धावांची आवश्यकता. गोलंदाज राईट ग्राउंड विकेट. फलंदाज चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळत आहे. चेंडू मात्र अडला जातो. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. डॉट बॉल पाहायला मिळत आहे. कम बॅक पाहायला मिळत आहे. काय गोलंदाजी पाहायला मिळाली होती. फटका जरी चांगला, क्षेत्ररक्षकाने मात्र पायाने चेंडू अडवला आणि मात्र कमबॅक पाहायला मिळत आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते हा थरार आपण पाहतोय. स्वर्गीय योगेश दुमक स्मृती चषक 2025 पर्व पहिले पुन्हा एकदा आणि आज चौकार पाहायला मिळतो आणि हा सामना विजयी ठरतोय. शिवोली सडी हा संघ या सामन्यामध्ये विजयी ठरतोय. पराभूत झालेला संघ नंदिनी डेकोरेटर संघाचा कर्णधार तरी द्यायचा, सन्मान चिन्ह घ्यायचं आपण. आणि यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. स्वयंभू धामेश्वर प्रतिष्ठान धामलेवाडी संघ एक बाजूला, तर दुसऱ्या बाजूला संजय स्मृती शेवडीवाडी हा संघ पाहायला मिळेल. या 2 संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळेल. नाणेफेकीचा टॉसचा बाद मात्र संघ ठरलाय. स्वयंभू धामेश्वर हा प्रतिष्ठान धामलेवाडी हा संघ जिंकला आणि मात्र गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. टॉस जिंकला आणि मात्र गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. या अगोदरची लढत काय लढत पाहायला मिळाली. 2 चेंडूवरती 8 धावांची आवश्यकता असतावेळी फटका मात्र चांगला होता, परंतु क्षेत्ररक्षकाने मात्र पायाला चेंडू लागून अडला आणि अडला नाही तर मित्रांनो सामना जिंकला म्हणता येईल. मात्र मैदानाच्या आतमध्ये शिवोली सडी हा संघाने मात्र या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व ठेवलं जात आहे. आजची दुसरी रात्र या स्पर्धेची मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. दुसऱ्या रात्रीमध्ये सुद्धा जबरदस्त सामने पाहायला मिळाले. कालच्या रात्रीमध्ये सुद्धा जबरदस्त सामने पाहायला मिळाली, परंतु आजची रात्र सुद्धा आपण पाहतोय जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये. नेक्स्ट लढत पाहणार आहोत स्वयंभू धामेश्वर प्रतिष्ठान संघ धामलेवाडी संघ आणि दुसऱ्या बाजूला संजय स्मृती शेवडेवाडी हा संघ पाहणार आहोत. स्वयंभू धामेश्वर प्रतिष्ठान धामलेवाडी संघ एक बाजूला, तर दुसऱ्या बाजूला संजय स्मृती शिवडीवाडी हा संघ पाहायला मिळेल. थांबायचं पंच. मनीष आणि प्रशांत याची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. स्वयंभू धामेश्वर संघाकडून सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते, तर गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळते. संजय स्मृती या संघाकडून अभिजितची गोलंदाजी ट्रॅक वरती निवड करण्यात आली आहे.
पहिला चेंडू पाहायला मिळत आहे मुन्नाट वेगाने परंतु पंचांचा इशारा वाईट बॉल अतिरिक्त धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावेल. आता मात्र धावा चाचणी करण्याच्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. पहिला चेंडू वाईट त्यानंतर आता मात्र कमबॅक पाहायला मिळत आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. डॉट बॉल पाहायला मिळत आहे. जबरदस्त लढत पाहायला मिळतात या सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लबच्या माध्यमातून या मैदानावरती. काय स्पर्धा पाहायला मिळते आजची दुसरी रात्र आणि एवढा उत्साह प्रेक्षकांचा पाहायला मिळतो या स्पर्धेनिमित्त. tenniscricket.in इथे मात्र जर विचार केला तर युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. ते सर्व प्रेक्षकांचा पुन्हा एकदा यावेळेस मात्र काय घडतंय दांडी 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 गुल फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळेल. मनीष पहिलाच इथे मात्र बाद होत आहे. धावसंख्या मात्र 1 धावा फलकावरती. गोलंदाज मात्र अभिजितच्या माध्यमातून चांगलं कमबॅक पाहायला मिळत आहे मैदानाच्या आतमध्ये. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. सारंग दाखल झाले. पहिल्या चेंडू पंचांचा इशारा वाईट बॉल इथे येतोय. अतिरिक्त धावा फलकावरती. धावसंख्या मात्र 2 धावा फलकावरती पाहायला मिळतील. सारंग पाहायला मिळतो इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतो. कमबॅक पाहायला मिळत आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते. धावसंख्या मात्र तिथे थांबले. षटक क्रमांक पहिल्या समाप्त होत्या अखेरीस मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 2 धावा फलकावरती 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. गोलंदाज पुन्हा एकदा पहिला चेंडू घेऊन इथे मात्र गोलंदाज पाहायला मिळेल. दुसरे षटक मैदानाच्या आतमध्ये. दुर्वांकू मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळत आहे. पंच केला इथे मात्र चांगला पॉवरफुल फटका पाहायला मिळतो चौकारासाठी. शॉर्ट रन इथे मात्र पंचांचा इशारा येतो. कोणती धावा नाही पाहायला मिळतो. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. धावसंख्या मात्र तिथेच थांबली संघाची. 2 धावा फलकावरती. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. पंच केलाय जरूर मात्र क्षेत्ररक्षक तिथे पाहायला मिळत आहे. चांगला चेंडू अडवला जातोय. चांगलं कमबॅक पाहायला मिळत आहे संघाकडून आणि डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन विकेट पाहायला मिळते. पंच केलाय चांगला फटका पाहायला मिळत आहे. चौकार येतोय या चेंडूवरती सुद्धा. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आता 6 धावा फलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र पंचांचा इशारा वाईट बॉल येतो. अतिरिक्त धावा वाईट प्लस 1 एकूण 2 धावा या फलकावरती पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र आता 2 ने पुढे सरसावेल. 8 धावा फलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज रॅन्डम विकेट पुन्हा एकदा पाहायला मिळते. बॅटची कडा चेंडू ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये 1 धावेसाठी. धावसंख्या मात्र 9 धावा फलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक दुसऱ्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 9 धावा 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळतील. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या षटक व संघाच्या वतीने तिसरं षटक घेऊन येतोय. सूरज येतोय तो गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. थांबायचं 2 मिनिटं. धावसंख्या मात्र 9 धावा फलकावरती पाहायला मिळतील. इकडच्या मोबदल्यामध्ये सूरज येतात गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू पाहायला मिळतोय. इथे मात्र काय घडतंय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. सूरजच्या माध्यमातून फुलटा चेंडू पाहायला मिळतोय. पंच केला चेंडू ट्रॅव्हल होतोय 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. 13 धावा फलकावरती पाहायला मिळतात. इथे मात्र पुन्हा एकदा पंच केला जरी तो मात्र क्षेत्ररक्षक टीम मध्ये पाहायला मिळतोय. चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा 9 चेंडू अतिरिक्त धावा आणि प्लस 4 धावा पाहायला मिळतात आहे.
5 धाबा या चेंडूवरती पाहायला मिळतात आहे. सूरज मात्र थोडेसे मागणी पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. 4 धाबा धापलकावरती. एक चेंडूचे सूरज अंतिम चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतील. पंच केला चौकारासाठी. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावेल. धावसंख्या जाऊन पोहोचले. षटक क्रमांक 3 समाप्त. धावसंख्या 26 धाबा धापलकावरती पाहायला मिळेल. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये स्वयंभू हा संघ प्रथमतः फलंदाजी करत असताना पाहायला मिळेल. टॉसचा बॉस मात्र तो संघ ठरला. यानंतर होणारा सामना अक्रेश्वर धामलेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर वाडा जुना संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस साठी याचा पंचांचा इशारा येतो. 9 चेंडू 1च धाव पाहायला मिळते आहे. यावेळेस मात्र चेंडू अरुंद कार्पेटचा फटका पाहायला मिळाला आणि 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतो. इथे मात्र चेंडू चांगला पाहायला मिळतो आणि कमबॅक पाहायला मिळतोय. चौकारासाठी पुन्हा एकदा आनंद कार्पेटचा फटका. क्षेत्ररक्षक बीट झाले तिथे मात्र आणि चेंडू ट्रॅव्हल झाला 4 धावांसाठी. पुन्हा एकदा इथे मात्र पंच केला आहे. पुन्हा एकदा मात्र चौकार पाहायला मिळतोय. आमचे कॅमेरामॅन पाहायला मिळतात राज पिलनकर यांच्या माध्यमातून अचूक इथे मात्र चेंडू टिपला जातोय. पुन्हा एकदा मात्र पाहायला मिळतोय पंचांचा इशारा तो वाईट चेंडू प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. यामध्ये गोलंदाज पाहायला मिळतोय निशांत मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय चौकार. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय कमबॅक. मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावी. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 45 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. यावेळेस मात्र काय पंच केलाय. 4 धावा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली. एकूण 50 धावा धावफलकावरती आणि 50 धावांचं लक्ष ठेवलं गेलंय. स्वयंभू धामनेश्वर प्रतिष्ठान संघ धामलेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल संजय स्मृती शिवडेवाडी हा संघ पाहायला मिळतो. यानंतरचा होणारा सामना अक्रेश्वर धामलेवाडी संघ आणि दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर वाडा जुने हा संघ पाहायला मिळणार आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी तरी टॉस साठी यायचं आहे. 50 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. तरी सजून घ्यायचं क्षेत्ररक्षण. गोलंदाजाचं नाव मनीष येते गोलंदाजी ट्रॅक वरती. प्रशांत आणि सोहम याची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सलामीवरची जोडी 50 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल आणि सलामीवरची जोडी पाहायला मिळते. प्रशांत आणि सोहम याची जोडी. गोलंदाज पाहायला मिळतोय मनीष पाहायला मिळतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिल्या चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय. 9+1 पाहायला मिळेल. हर्षल दाखल झाले. हर्षल दाखल होत आहेत. मनीष पहिला चेंडू मात्र फुल टच चेंडू पाहायला मिळतोय. शॉर्ट रन पाहायला मिळतोय.
कोणती धाव नाही, निर्धाव चेंडूची सांगता होती आहे. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे मित्रांनो. कमबॅक पाहायला मिळेल. आता पुन्हा एकदा पाहायला मिळते मनीषाच्या माध्यमातून चांगले कमबॅक पाहायला मिळत आहे. कमबॅक करणं गरजेचं असेल, कारण संघाने एक विश्वास देऊन गोलंदाजीचा इथे मात्र बाहेर पाहायला मिळत आहे. पंचाचा इशारा येतो शॉर्ट रन, कोणती धाव नाही. चांगले फटके लगवले होते परंतु शॉर्ट रन इथे मात्र काही एंड्रम बॉक्स गेटचे नियम असतात ते आपल्याला पालन करावं लागेल. कुठेतरी जागेवरून सटकार चौकार पाहायला मिळाले पाहिजे, पण तसं होत नाही. मैदानाच्या आतमध्ये पुढे मानण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा येतोय. पंचांचा अतिरिक्त धावा दाखल पाहायला मिळतील. गोलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू आपल्या षटकातील पाहायला मिळत आहे. इथे मात्र चांगला चेंडू चांगलं कमबॅक पाहायला मिळत आहे. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते. धावसंख्या मात्र षटक क्रमांक इथे मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतोय. पहिलं धावसंख्या मात्र 3 धावा दाखल 50 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना संघ पाहतोय आपण. संजय स्मृती संघ शेवडेवाडी हा संघ पाहायला मिळेल. 50 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना पाहायला मिळतोय. यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. अक्रेश्वर धामलेवाडी संघ, तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर वाडाजून हा संघ पाहायला मिळेल. या दोन संघाच्या दरम्यान नेक्स्ट लढत पाहायला मिळणार आहे, पण चालू असलेला सामना पाहायला मिळतोय. स्वयंभू धामनेश्वर प्रतिष्ठान धामलेवाडी हा संघ पाहायला मिळेल, तर दुसऱ्या बाजूला संजय स्मृती शेवडेवाडी हा संघ पाहायला मिळतोय. यावेळी चांगला फटका पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र रवींद्र येतो गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. विकेट पुन्हा एकदा इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा ग्राउंड विकेट पाहायला मिळतील. रवींद्र इथे मात्र पंचांचा इशारा व्हाईट बॉल येतोय. अतिरिक्त धावा दाखल पाहायला मिळतात आहे. 50 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल संघ. गोलंदाज रवींद्र यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. बॅटच्या रडर मध्ये चेंडू पाहायला मिळाला आणि चौकार ठोकला जातो. इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये सोहमच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. एकदा पंच केलाय मात्र इथे चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती आहे. यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. अक्रेश्वर संघ बाजूला एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला असून काही हा संघ पाहायला मिळणार आहे. यावेळेस मात्र इथे काय करताय फलंदाज माघारी परती. इथे मात्र सोहम बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळत आहे. यष्ट्यांचा वेध घेतला आणि यष्ट चित केलाय मात्र फलंदाजाला मात्र बाद केलाय. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक दुसरं समाप्त होतं. धावसंख्या मात्र 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 50 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करत असताना धावसंख्या दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या मात्र 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अजूनही जर विचार केला तर 34 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. उर्वरित चेंडू बाकी असतील 10 चेंडूवरती अजूनही 34 धावांची आवश्यकता. संघ संजय स्मृती शेवडेवाडी या संघाला 34 धावांची आवश्यकता. मैदानाच्या आतमध्ये 10 चेंडूवरती 34 धावांची आवश्यकता. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. प्रसाद मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती दाखल होतील आणि स्ट्रायकिंग एंडला अभिजित पाहायला मिळेल. पहिल्या चेंडू मात्र अतिरिक्त इथे धावा खर्च जरूर केले गेले आहे, परंतु पंचांचा इशारा येतोय. वाईट चेंडू +1 एकूण 2 धावा धावफलकावरती जोडले जात आहेत. धावसंख्या मात्र समीकरण थोडंसं चेंजेस होत आहे पाहायला मिळत आहे. पहिल्या चेंडूवरती 32 धावांची आवश्यकता पाहायला मिळते. इथे मात्र काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा खराब फलंदाजी पाहायला मिळते आहे. डॉट बॉल पाहायला मिळत आहे. इथे मात्र पंच केला आहे मात्र चौकार पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र कमबॅक पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने आता पुढे सरसावी. पुन्हा एकदा इथे पंच पाहायला मिळाला असता परंतु इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. बॅटची कडा जरूर घेऊन गेला होता परंतु चूक भीड झाली. डॉट बॉल पाहायला मिळतोय. गोलंदाज पंच केलाय पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. चांगले कमबॅक पाहायला मिळतोय गोलंदाजाकडून. इथे मात्र
पहिल्या चेंडूवरती अतिरिक्त धावा जरूर घेतली गेली आणि परंतु यानंतर आता चांगले कमबॅक पाहायला मिळत आहे. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. नो चेंडू प्लस चौकार पाहायला मिळत आहे. 4 धावा 5 धावा धावफलकात ऍड होतील. मात्र समीकरण इथे मात्र थोडेसे चेंजेस पाहायला मिळत आहे मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजाने कुठेतरी आता मात्र अतिरिक्त धावांपासून थांबला होता. चांगली गोलंदाजी करत होता परंतु आता मात्र काय करताय. नो चेंडू येतो. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. प्लस चौकार इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. यष्ट्यांचा वेध पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे आणि फलंदाज माघारी पडतील. बॅक टू द पविलियन धक्का क्रमांक दुसरा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. संख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पाच चेंडूवरती 23 धावांची आवश्यकता समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 5 चेंडू 23 धावांची आवश्यकता. यानंतरची लढत पाहायला मिळेल. अक्रेश्वर धामलेवाडी हा संघ पाहायला मिळेल. तो दुसऱ्या बाजूला सुंखाई सोमेश्वर वाडा जुना संघ पाहायला मिळेल. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पहिला चेंडू डॉट बॉल पाहायला मिळतोय. आधुनिक समीकरण जर विचार केला तर 4 चेंडूवरती 23 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. इथे मात्र चांगला चेंडू चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. चौकार पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. आधुनिक समीकरण 3 चेंडूवरती 19 धावांची आवश्यकता. गोलंदाज ग्राउंड विकेट चांगला फटका 4 धावा धावसंख्यामध्ये पाहायला मिळतील. 15 धावांची आवश्यकता 2 चेंडूवरती 15 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज ग्राउंड विकेट पाहायला मिळत आहे. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. कमबॅक पाहायला मिळत आहे. विघ्नेशाचा अंतिम चेंडू घेऊन इथे मात्र पाहायला मिळत आणि पंचांचा इशारा तर नो प्लस 4 शॉर्ट रन पाहायला मिळत आहे. नो चेंडू 1 धाव पाहायला मिळते या चेंडूवरती. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील अंतिम चेंडू. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे आणि मात्र षटक समाप्त होते आणि हा मात्र सामना विजयी ठरला. तो म्हणजे संघ स्वयंभू धामणेश्वर प्रतिष्ठान संघ धामलेवाडी हा संघ पाहायला मिळेल. आणि या स्पर्धेतून बाहेर पाहायला मिळतो संघ पराभूत झालेला संजय स्मृती चषक शेबडेवाडी संघ. यानंतर चला संजय स्मृती चषक शेबडेवाडी संघाचा कर्णधार येऊ द्या. सन्मान चिन्ह आपलं स्वीकारायचं आहे आणि यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये अक्रेश्वर धामलेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर वाडा जुना संघ पाहायला मिळेल. पाहायला मिळेल सुंकाई सोमेश्वर वाडाजून संघ. अक्रेश्वर संघ एक बाजूला पाहायला मिळेल तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर संघ पाहायला मिळते. नाणेफेकी जट्टा सपास मात्र पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकला गेलाय. मित्रांनो यानंतर लक्षात घ्यायचं की यानंतर सेकंड राऊंड सुरू होत आहेत परंतु एक अजून सामना बाकी आहे. तो काही वेळानंतर खेळवला जाईल कारण सेकंड राऊंडला आपण तो यानंतर सुरुवात करणार आहोत आणि जो काही थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे
एक राऊंड असेल तो फिश राऊंड तो नंतर खेळला जाईल. यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळेल निखिलला, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला अक्षयला पाहायला मिळतोय. आधीच गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतात आहे. यावेळी मात्र पंचांचा इशारा वाईट +1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. खराब गोलंदाजी पाहायला मिळते. आधीच्या माध्यमातून पुढचा चेंडू राईटम राऊंड विकेट सामना करील निखिल. मात्र स्ट्रायकिंग एंडला पंच केलाय. काय पंच केला होता चेंडू, मात्र पायामध्ये चेंडू पाहायला मिळते. एका धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल होतोय. इथे मात्र पंचांचा इशारा वाईट बॉल येतोय. वाईट +1 एकूण 2 धावा धावफलकावरती ऍड होतील. धावसंख्या मात्र 10 पोहोचली. आता मात्र 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. चांगलं तीक्ष्ण असं आयोजन या स्पर्धेचं पाहायला मिळतंय. दुसरी रात्र या स्पर्धेची. यावेळेस मात्र पंचांचा इशारा येतोय वाईट +1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. आपण पाहतो ही स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून पाहायला मिळते. लाईव्ह टेलिकास्ट घरोघरी पोहोचवली जाते. या स्पर्धेचा षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिले समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 15 धावा धावफलकावरती बिनबाद संघ पाहायला मिळतोय. टेक्निकल टीम पाहायला मिळते आपल्याला युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह धावसंख्या 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. आदरणीय सौरभजी मयेकर यांची संपूर्ण टेक्निकल टीम इथे पाहायला मिळते. या स्पर्धेनिमित्त रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. तर सर्व प्रेक्षकांचं मनापासून मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो या स्पर्धेनिमित्त. पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होतो. धावसंख्या मात्र 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. षटक क्रमांक पहिलं समाप्त झालं. 15 धावा पाहायला मिळतील. नवीन गोलंदाज पाहायला मिळतोय. प्रफुल्ल होतात गोलंदाजी ट्रॅकवरती. 9+4 धावा पाहायला मिळतात. 5 धावा पाहायला मिळतील या चेंडूवरती. पुन्हा एकदा पाहायला मिळतं नो चेंडू. इथे मात्र पुन्हा एकदा 4 धावा पाहायला मिळतात आहे. खराब गोलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. 2 अतिरिक्त धावा प्लस चौकार पाहायला मिळाले बॅक टू बॅक. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतोय. अक्षय पुन्हा एकदा काय पंच केला जात आहे. पुन्हा एकदा शॉर्ट रन पाहायला मिळतोय. 9 चेंडू अतिरिक्त धावा 1 धावफलकावरती मध्ये पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे 27. आता 26 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये 2 संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळेल. यावेळेस पुरता चेंडू पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अखिलेश्वर संघ एक बाजूला पाहायला मिळतोय. इथे मात्र नंतर इथे मात्र पुन्हा एकदा दिशा गोलंदाजी दिशा भरकटली जाते. 9 बॉल पंचांचा इशारा येतोय. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते. धावफलकावरती ऍड होईल. धावसंख्या मात्र 32 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. नंतर पुढचा चेंडू आपल्या संघात. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते. उद्याच्या दिवसामध्ये या स्पर्धेनिमित्त मोठमोठे खेळाडू पाहायला मिळतील आपल्याला या मैदानावरती. रत्नागिरी जिल्ह्यामधील नावाजलेले खेळाडू या मैदानावरती पाहायला मिळणार आहे उद्याच्या दिवसामध्ये. आवर्जून या स्पर्धेचा आनंद घ्या मित्रांनो. पर्व पहिले या स्पर्धेत पाहतोय आपण सकाळी सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अंडर बॉक्स क्रिकेट स्पर्धा 2025 पर्व पहिले या स्पर्धेचं देखील आयोजन आणि काय स्पर्धा पाहायला मिळतंय. पहिल्याच पर्वामध्ये षटक क्रमांक मात्र मैदानाच्या आतमध्ये 30 समाप्त होत. धावसंख्या मात्र 36 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. अक्रेशिवर संघ पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा 9 बॉल येतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळेल. शिवम याला पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडू मात्र 9 पंचाने अतिरिक्त धावा पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. यानंतर होणारा सामना
शिवली सडिये संघ तर दुसऱ्या बाजूला मंगलमूर्ती टोलवाडी या संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यायचं टॉससाठी. यावेळेस मात्र आपण एकदा पाहायला मिळतात छान धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुरता चेंडू घेऊन इथे मात्र पंचाचा इशारा नो चेंडू अडवला जातोय. मात्र एकच धाव धावफलकावरती पाहायला मिळते. अतिरिक्त धाबेने मात्र संघाचं धावफलक इथे मात्र पाहायला मिळते. पुढे सरसावेल. धावसंख्या मात्र 43 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. इथे मात्र काय घडतंय क्षेत्ररक्षक मात्र होता चुकी केली आहे. चुकीला माफी नाही. क्रिकेटच्या पतलावरती तेवढं तुम्ही चुकी कराल तेवढी तुम्हाला माफी नाही मित्रांनो. आणि जितीने भरलेला खेळ पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळतोय चौकार. पुन्हा एकदा 4 धावा धावफलकावरती ऍड होतील. क्षेत्ररक्षकाच्या हातामधून चुकी जरूर झाली आणि चेंडूची सीमारेषा पार झाला. चौकार गेला. पुन्हा एकदा बॅक टू बॅक चौकार पाहायला मिळतोय. अजूनही 2 चेंडू शेष. मैदानाच्या आतमध्ये 1 चेंडू शेष असेल. अजूनही 1 चेंडू शेष. अंतिम चेंडू घेऊन आपल्या षटकातील गोलंदाज पंच केलाय. फुलटा चेंडू मात्र षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. धाव संख्या मात्र षटक समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 55 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. देखील पाहायला मिळेल स्ट्रायकिंगला गोलंदाज येत आहे. जितूवाला गोलंदाजी ट्रॅकवरती पंचचा इशारा नो प्लस चौकार पाहायला मिळतोय. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा नो बॉल पाहायला मिळतोय. खराब गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. कुठेतरी खराब गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. यष्टीरक्षक तिथे थोडस कानमंत्र देण्यासाठी गेलाय जरूर. तर मात्र कानमंत्राचे इथे मात्र असर पडेल का पाहायला मिळेल का मैदानाच्या आतमध्ये. क्रिकेटमध्ये विश्वास महत्वाचा असतो मित्रांनो. गोलंदाज असू द्या क्षेत्ररक्षक असू द्या किंवा फलंदाज असू द्या विश्वास महत्वाचा असतो. आणि मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे 73 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा पंच केलाय. 4 धावा पुन्हा एकदा पाहायला मिळतात धावफलकावरती. काय सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये फटकेबाजी करते आहे. पुन्हा एकदा चांगला पंच केलाय. यावेळेस मात्र फॉलोथ्रू मध्ये क्षेत्ररक्षक अडवलं जात आहे. डॉट बॉल येतोय. 1 चेंडू शेष. अजूनही अंतिम चेंडू घेऊन आपल्या षटकातील आणि ते मात्र 4 धावा ठोकल्या जातात. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी. आता 81 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. सर्वाधिक मोठा स्कोर धावफलकावरती पाहायला मिळतो. 81 धावा 2 दिवसापासून दुसरा दिवस पाहतोय आपण आणि 81 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. आणि 82 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे समोरच्या संघासमोर. यानंतर होणारा सामना शिवली सडिये संघ आणि समोर असेल मंगलमूर्ती टोलवाडी या संघ पाहायला मिळेल. टॉसचा बॉस मात्र मंगलमूर्ती टोलवाडी या संघ. लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. अक्रेश्वर संघ एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर संघ पाहायला मिळतोय. वाडा जुना संघ पाहायला मिळतोय. 55 स्टार्टचा इशारा येतोय. 82 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा असेल संघ सुंकाई सोमेश्वर वाडा जुनी या संघाला पाहायला मिळतील. पहिला चेंडू नो बॉल. इथे मात्र 55चा इशारा येतोय. नो प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती मात्र धावफलकावरती धावा पाहायला मिळतात आहे. 2 धावा पाहायला मिळतील. गोलंदाज पुरता चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. एकच धाव पाहायला मिळते. या चेंडूवरती डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. एका धावेसाठी धावसंख्या 3 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. स्ट्रायकिंग एंडला आदेशला पाहतोय
नॉस्ट्रिक लेनला प्रफुल्लला पाहायला मिळतील तर गोलंदाज मात्र इथे मात्र पाहायला मिळालं तर आदित्यला पाहायला मिळते गोलंदाजी ट्रॅक वरती. आदित्य दिशा भरकटली जाते तिथे मात्र वाईट बॉल इथे पंचांचा इशारा. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळते इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा वाईट प्लस एक एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र आता 2 ने पुढे सरसावी. 7 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा पंचांचा इशारा. वाईट चेंडू अतिरिक्त धावांचा पाऊस मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. इथे मात्र पंच केला जातोय. पंच पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये पंच पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते गोलंदाज बॅटम राऊंड केली. इथे मात्र काय बॅटची कडा जरूर पाहायला मिळते. फलंदाज मात्र बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळेल. धक्का क्रमांक पहिला मैदानाच्या आतमध्ये प्रफुल्लच्या माध्यमातून आदेशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. नो बॅटर मैदानाच्या आतमध्ये जितू पाहायला मिळतील. यावेळेस मात्र पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती पुन्हा एकदा पाहायला मिळते. इथे मात्र चांगला चेंडू चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र फलंदाज माघारी परत येईल. अंतिम चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा मात्र दांडी गुल केली फलंदाजाची. तिसरा धक्का बसतोय. मंगलमूर्ती संघ तर दुसऱ्या बाजूला शिवडी संघ. नाणेफेकीचा मात्र टॉसचा बॉल मंगलमूर्ती या संघटनेला पाहायला मिळाला आहे. टॉसचा बॉल झालाय. निर्णय आमच्यापर्यंत जरूर पोहोचवायचा आहे. इथे मात्र पंचांचा इशारा. व्हाईट बॉल येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती. नाणेफेकीचा टॉसचा बॉल मात्र मंगलमूर्ती ह्या संघाने जिंकून प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. इथे मात्र काय करताय पंचांचा इशारा येतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू घेऊन आदित्य पाहायला मिळते. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. नो बॉलला प्लस चौकार पाहायला मिळतोय. या चेंडूवरती 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 82 धावांचं एक मोठं आव्हान पाहायला मिळतंय. धावसंख्या 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. इथे मात्र पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण. चेंडू ट्रॅव्हल झालाय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र पुढे सरसावली. ते 9 चेंडू पाहायला मिळतोय. पंचाचा 9+1 एकूण 2 धावा. धावसंख्या मात्र 2 ने पुन्हा एकदा पाहायला मिळतील. पुढे सरसावतील. 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा इथे मात्र काय करताय 9+1 एकूण 2 धावा पुन्हा एकदा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 24 धावा धावफलकावरती पंच केला. इथे मात्र बॅटची कडा पाहायला मिळते. एका धावेसाठी धावसंख्या 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळणार आहे. पाहायला मिळतात. इथे मात्र चांगला चेंडू चांगला फटका पुन्हा एकदा पंच केला जातोय मात्र फलंदाजांच्या माध्यमातून प्रफुल्ल यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा इथे मात्र अगदी वेगाने मारला फटका. 4 धावांसाठी चेंडू पाहायला मिळतो. 9+ चौकार पाहायला मिळतो. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. इथे मात्र भन्नाट वेगाने चेंडू टाकला. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरता होईल. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली. आता 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. षटक क्रमांक दुसऱ्या समाप्त होत आहे. थांबायचंय. चालू करायचा सामना. 34 धावा धावफलकावरती पाहायला मिळणार आहेत. पाहायला मिळतात 34 धावा. आतापर्यंत 3 गड्याच्या बदलामध्ये यावेळी चांगला फटका पाहायला मिळतोय.
आदित्यच्या माध्यमातून इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. चौकाराला या चेंडूवरती इथे मात्र चांगला चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतो. कमबॅक पाहायला मिळतं गोलंदाजाकडून. निर्धाव चेंडूची जोरी सांगतो होते पंच केला जात आहे. पुन्हा एकदा मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. दोन संघांच्या दरम्यान लढत पाहायला मिळते. अकलेश्वर संघ धामणीवाडी संघ पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर वाडा जुना संघ पाहायला मिळतोय. यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल शिवरी सडिया संघ आणि मंगलमूर्ती टोलवाडी या संघाच्या दरम्यान. अडतीस धावा धावफलकामध्ये निखिल येतात. गोलंदाजी ट्रॅकवरती पहिल्या चेंडूवरती दिशा फरकटली जाते. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. पुन्हा एकदा मात्र पंचांचा इशारा वाईट चेंडू. 82 धावांचं एक मोठं आव्हान पार पडत असताना पाहायला मिळते. थोडस थांबवलं जात आहे कुठेतरी गोलंदाजांच्या माध्यमातून. निर्धाव चेंडू पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा यावेळेस मात्र यष्टन चीत केलं गेलं आहे. फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळेल. यावेळेस मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. दोन चेंडूची सजनी पाहायला मिळतील इनिंग मधील. अंतिम चेंडू गोलंदाज पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतो वाईट चेंडू. अतिरिक्त धावा धावफलकामध्ये पाहायला मिळतात आहे. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र पंचांचा इशारा नो चेंडू. षटक समाप्त होतं. इनिंगचा खेळ सुद्धा समाप्त होतो. सामना विजयी होतोय संघ स्पर्धेचा मोलाचा वाटा ज्यांनी खेळपट्टी बनवली आणि या स्पर्धेचे आयोजक छोटे तसेच लायमन ची भूमिका सतत दुसरा दिवस या स्पर्धेची रात्र पाहतोय. या स्पर्धेनिमित्त अशी साहिल कुर्टे आणि सार्थक कुर्टे तसेच चैतन्य भरवडे दादू यांचा आज वाढदिवस आहे. तर आपण त्यांचा वाढदिवस या मुख्य व्यासपीठावरती साजरा करणार आहोत. या ठिकाणी सुद्धा इथे यायचंय आणि सर्व लायमनने सुद्धा यायचंय. सर्वांनी यायचंय त्वरित
खास मोलाचा वाटा यांच्यामुळे ही स्पर्धा साकार होते आहे मित्रांनो. एकदा जोरदार टाळ्या द्या या छोट्या बालकांसाठी, कारण त्यांनी खूप मेहनत घेतली होती या खेळपट्टीसाठी असू द्या, ग्राउंडच्या नियोजनाबद्दल, तसेच ग्राउंड संपूर्ण आतापर्यंत जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती पाहायला मिळते आहे. असे साहिल कुर्टे, सार्थक कुर्टे आणि चैतन्य भरवडे दादू यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आहे. यांचा आज इथे मात्र वाढदिवस या मुख्य व्यासपीठावरती साजरा केला जातोय. गोलंदाज पाहायला मिळतो इथे मात्र पहिला चेंडू नो बॉल, इथे बंधाचा इशारा येतोय. अतिरिक्त धावा आकाशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. निकेत स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. प्रणव पाहायला मिळतोय नॉन स्ट्रायकिंग एंडला. पहिला चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय. नो बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा दाबलकावरती पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा इथे मात्र काय घडतं, अनिकेत मात्र दांडी गुल होतोय पाहायला मिळतोय. बॅक टू द पव्हिलियन पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र चांगला पंच पाहायला मिळतोय. 4 धावांसाठी पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. चांगला चौकाट पाहायला मिळाला. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी आता 6 या धावसंख्येवरती पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये पंचांचा इशारा, 1 धाव पाहायला मिळते. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाले एका धावेसाठी. अजूनही 2 चेंडू शेष पाहायला मिळतील. इथे मात्र पुन्हा एकदा इथे मात्र काय स्विंग पाहायला मिळाला आहे. चेंडू मात्र फिरकी मात्र पाहायला मिळेल. चेंडू मागे डॉट बॉल पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस मात्र चांगला चेंडू, चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र काय करताय, 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील, ऍड होतील. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिला समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 11 धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 11 धावा. धावफलक जर पाहिले तर 1-1-1 पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. 11 धावा धावफलकावरती 1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये पहिलं षटक समाप्त होतोय. नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती प्रतीक येतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. प्रतीकेचा कमबॅक पाहायला मिळत आहे. कालच्या दिवसामध्ये यांनी चांगली गोलंदाजी जरूर केली होती पाहायला मिळाली. इथे मात्र नो बॉलचा इशारा पंचांचा येतोय. 1 धाव पाहायला मिळते. प्रतीक पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र चांगला चेंडू, चांगला फटका पाहायला मिळतोय. 4 धावांसाठी ओंकारच्या बॅट मध्ये पाहायला मिळतोय. ओंकार स्ट्रायकिंग प्रतीक पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पंचांचा इशारा, नो चेंडू. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. प्रतीकने कालच्या दिवसामध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळालेली आहे. पण आज मात्र मैदानाच्या आतमध्ये दुसरी लढत मध्ये पाहायला मिळते. थोडीशी खराब, थोडीशी दिशा भरकटली जात आहेत. इथे मात्र चांगले कमबॅक पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये त्यांच्या माध्यमातून. आता मात्र 2 चेंडू शेष पाहायला मिळतील. अजूनही गोलंदाज प्रतीक विकेट इथे मात्र पंच केलाय. पंच जातो, चेंडू सीमारेषेच्या पार, चौकार पाहायला मिळतोय. 1 चेंडू शेष पाहायला मिळतो. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली जरूर. अंतिम चेंडू घेऊन प्रतीक पाहायला मिळेल. फिरवलाय चेंडू, मात्र चांगला चेंडू, डॉट बॉल पाहायला मिळतोय. षटक समाप्त होतोय. धावसंख्या मात्र पहिल्या षटकाचा दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 21 धावा धावफलकावरती 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये दुसरे षटक समाप्त होत आहे. या 2 संघाच्या दरम्यान लढत पाहायला मिळते आहे. एक बाजूला संघ पाहतोय आपण तर शिवोली सडीय संघ, तर दुसऱ्या बाजूला मंगलमूर्ती टोलवाडी या संघ पाहायला मिळते आहे. गोलंदाजीचा निर्णय घेतला टोलवाडी या संघाने पाहायला मिळतं. दुसरे षटक समाप्त होते. 21 धावा धावफलकावरती गोलंदाज नवीन येतो पाहायला मिळालेला. पप्पे येतो गोलंदाजी ट्रॅक वरती. पप्पेला इथे मात्र पहिल्या चेंडूवरती मात्र तर विचार केला, चौकार ठोकला गेला. इथे मात्र पंचांचा इशारा, पुन्हा एकदा वाईट बॉल येतोय. अतिरिक्त धावा. दोन धावा पाहायला मिळतात आहे. पंच केलाय, पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. ओंकार पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. इथे मात्र कमबॅक पाहायला मिळतोय चांगला. इथे मात्र पाहत होतोय फलंदाज. 1 चेंडू शेष अजूनही. 1 चेंडू अजून पाहायला मिळेल. मात्र इथे बाद झालाय फलंदाज ओंकार, मात्र माघारी परतावे लागेल ओंकारला.
चार मात्र चौकार जरूर त्याच्या बॅटमध्ये पाहायला आणि चेंडूच्या रस्त्याला पाहायला मिळत आहे. इथे मात्र पहिल्या चेंडूवरती काय करत आहे आणि बॉक्स आउट पाहायला मिळतात फलंदाज आणि या षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये तिसरे समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे मैदानाच्या आतमध्ये. धावा धावफलकावरती पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. स्वप्नील पाहायला मिळते नाश्ता किनीला. पहिला चेंडू मात्र प्रणवचा मात्र पाहायला मिळेल. प्रणव साठी चांगला चेंडू चांगला फटका पाहायला मिळतोय. चौकार पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. श्रेयस मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय आणि भव्य स्वागत केलं आहे श्रेयसच्या चौकाराने. पुन्हा एकदा बॅक टू बॅक पाहायला मिळतोय. फटका चांगला होता. क्षेत्ररक्षक डीप मध्ये पाहायला मिळाला. अगदी वेगाने चेंडू मारला होता. भन्नाट वेग पाहायला मिळाला होता. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते तेवढंच ताकदीवर क्षेत्ररक्षण सुद्धा पाहायला मिळतंय. समोरच्या संघामध्ये चेंडू अडवला जातोय. कालच्या दिवसामध्ये सुद्धा चांगली खेळी जरूर पाहायला मिळाली स्पर्धेचा पहिल्या दिवशी सुद्धा. आज दुसरा दिवस पाहतोय. दुसरी रात्री या स्पर्धेची पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस मात्र एक धावफलकावरती पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 36 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. गोलंदाज पुन्हा एकदा राईट ग्राउंड विकेट. स्ट्रायकिंगला फलंदाज पाहायला मिळेल. यावेळेस मात्र पंचाचा इशारा येतोय. व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा. पुन्हा एकदा इथे मात्र व्हाईट बॉल अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. पंच केला इथे मात्र पंच हातामध्ये पाहायला मिळतंय. कोटी धावणे डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते. यावेळेस मात्र बॅटची कडा पाहायला मिळते आणि फलंदाज माघारी परतील. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये चौथ्या षटकाचा खेळ समाप्त होता. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 38 धावा आणि 39 धावा. केले तर खेळपट्टीपासून आणि आता नियोजन पर्यंत शेवटपर्यंत अजूनपर्यंत पाहायला मिळत आहे. विशेष जबाबदारी साहिल कुर्डे, सार्थक कुर्डे आणि चैतन्य भरवडे दादू यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सर्व लायमनांनी पंचांनी थोडी इकडे यायचंय. तरी आपल्या मुख्य व्यासपीठावरती यांचा वाढदिवस साजरा होतोय. कॅमेरामॅन आमचे राज बिलनकर सोडले जातील आपल्या मुख्य व्यासपीठावरती.
39 धावांचा उद्दिष्ट ठेवले गेले आहे. इथे मात्र पहिला चेंडू पाहायला मिळत आहे. अनिकेत गोलंदाजी ट्रॅकवरती तर आकाश स्ट्रायकिंग इंडा पाहायला मिळतो. चांगला फटका पाहायला मिळतो. आकाशच्या बॅटमधून 39 धावांचा लक्ष्याचा पाठला करायचा असेल. इथे मात्र पंचांचा इशारा येतोय. 9 चेंडू 9+1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावी लता. गोलंदाज अनिकेत राईट ब्राउंड विकेट. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. प्रेक्षकांच्या हल्लूट इथे मात्र गर्दी पाहायला मिळते. या स्पर्धेनिमित्त त्या सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो. अनिकेत पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र भन्नाट वेगाने टाकला. पंचांचा इशारा येतो. वाईट चेंडू +1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावी. अजूनही 2 चेंडू शेष पाहायला मिळतात. मैदानाच्या आतमध्ये 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. इथे मात्र पंच केलाय. पॉवरफुल फटका पाहायला मिळतोय. जोरदार हिट केली आहे. 4 धावा पुन्हा एकदा पाहायला मिळतं. चौकार. चांगली फटकेबाजी पाहायला मिळते आहे. पुन्हा एकदा मात्र भन्नाट वेगाने चेंडू टाकलाय. परंतु पंचांचा इशारा येतो. वाईट +1 एकूण 2 धावा. अतिरिक्त धावांचा इथे पाऊस मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. निकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडला फलंदाज डावखुरी हाताचा. इथे मात्र पुन्हा एकदा भन्नाट वेग. पुन्हा एकदा 9 चेंडू अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. खराब गोलंदाजी पाहायला मिळते निकीच्या माध्यमातून. इथे काय करतं. इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतंय. हलक्या हाताने सोडून दिला होता चेंडू. मात्र षटक क्रमांक पहिल्या समाप्त होते. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 19 धावा धावफलकावरती. यानंतरची लढत पाहायला मिळेल. यंग स्टार कोतवडे संघ तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर सडी संघ पाहायला मिळेल. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करते आपण नाणेफेकीसाठी यायचं त्वरित. यंग स्टार कोतवडे संघ तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर सडी हा संघ पाहायला मिळेल. नाणेफेकीचा टॉस इथे मात्र होणार आहे. दोन्ही संघाच्या कर्णधाराने त्वरित यायचं आहे. आमच्या मुख्य व्यासपीठासमोर चालू असलेली लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. शिवली सडी संघ तर दुसऱ्या बाजूला मंगलमूर्ती टोलवाडी या संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. 39 धावांचा लक्ष्याचा पाठला करायचा असेल. इथे मात्र पहिला चेंडू पाहायला मिळतोय. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. पंचांचा आकाशाच्या माध्यमातून खराब पहिला चेंडू मात्र टाकला गेलाय. अतिरिक्त धावा धावफलकावरती 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. सुंकाई सोमेश्वर कर्णधार अनिकेत यांनी यायचं त्वरित आणि यंगस्टर संघाचा कोथोडी संघाचा कर्णधार त्वरित यायचं. दोन्ही संघाने विनंती करतो की त्वरित आपण यायचंय कर्णधार. नेक्स्ट मॅचचा टॉस चालू असलेली लढत मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या 39 धावांचं लक्ष्य. धावसंख्येतून पोहोचल्या 25 धावा. पंच केलाय. पंच चांगला पाहायला मिळत आहे आणि चौकार सुद्धा पाहायला मिळत आहे बॅट मधून फलंदाजाच्या. पुन्हा एकदा श्रेयस पाहायला मिळतो. स्ट्रायकिंग एंडला इथे मात्र चांगले कमबॅक पाहायला मिळते. आकाशाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. डॉट बॉल येतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती आपल्या षटकातील ओव्हर द विकेट. पुढचा चेंडू इथे मात्र बॅटची कडा पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. बॅटची कडा घेऊन गेला चेंडू डिक्लेअर झोन मध्ये. एका धावेसाठी धावसंख्या मात्र आता 1 ने पुढे सरसावी. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 30 धावा धावफलकावरती. गोलंदाज ओव्हर द विकेट. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील इथे पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळत आहे. चांगली यशस्वी पाहायला मिळत आहे. डॉट बॉलची समाप्ती होते. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरे समाप्त होते. धावसंख्या मात्र 30 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 3 बाद 30 धावा धावफलकावरती. दहा चेंडूवरती 9 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये समीकरण पाहायला मिळेल. यानंतरची लढत पाहायला मिळणार आहे. यंगस्टार कोथवडे संघ तर दुसऱ्या बाजूला सुंकाई सोमेश्वर सडी या संघ. पहिल्या चेंडूवरती मात्र 9 चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा. 4 धावा पाहायला मिळतात आहे. 4 धावांची आवश्यकता. अजूनही मैदानाच्या आतमध्ये 9 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. पंच केलाय आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पार आणि हा सामना विजयी ठरतोय. कंपोस्ट तालुका
निमित्त यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. एक बाजूला यंग स्टार कोथर्डे संघ तर दुसऱ्या बाजूला संकाई सोमेश्वर सडी या संघात सभास मात्र यंग स्टार कोथर्डे या संघाने जिंकला आणि प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय जरूर घेतलाय. संकाई सोमेश्वर संघाची सडी या संघाची सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सौरभ आणि अनुज पाहायला मिळते. स्ट्रायकिंग इनला सौरभ तर स्ट्रायकिंग इनला अनुजला पाहायला मिळेल. गोलंदाज अखिब येतात गोलंदाजी ट्रॅक वरती. यंग स्टार संघाकडून मात्र कोथर्डे या संघाकडून पाहायला मिळतील. अखिब येतात गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू मात्र पाहायला मिळत. इथे मात्र आडव्या बॅटचा केला वापर आणि बॉल करीला चेंडू सीमा पार 4 धावांसाठी पाहायला मिळत आहे. चौकार पाहायला मिळत आहे. पहिला चौकार पहिल्या चेंडूवरती पाहायला मिळत आहे. सौरभ याच्या बॅट मधून 4 धावा धापलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. यावेळेस डॉट बॉल पाहायला मिळतो. निर्धाव चेंडूची जरूर संख्या होते. अखिब मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळते. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. 1 धाव धापलकावरती आणि मात्र इथे संघाची धावसंख्या जर पोहोचली आहे 5 धावा धापलकावरती पाहायला मिळतात आहे. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. 1 धाव धापलकावरती ऍड होईल. धावसंख्या मात्र 6 धावा धापलकावरती पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. एक बाजूला यंग स्टार कोथर्डे संघ तर दुसऱ्या बाजूला संकाई सोमेश्वर सडी हा संघ पाहायला मिळत आहे. इथे मात्र षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये संकुष्टात पाहायला मिळत आहे. समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 6 धावा धापलकावरती पाहायला मिळते. सडी या संघाची धावसंख्या मात्र 6 बिनबाद. षटक क्रमांक पहिला समाप्त होत आहे. मुसब येतोय. नवीन गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. विकेट पहिल्या चेंडू भन्नाट वेगाने टाकलाय मात्र इथे बीट झाले फलंदाज. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा कमबॅक पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली 7 धावा धापलकावरती. पंचांचा इशारा येतोय. 9 अतिरिक्त धावा प्लस 1 धावा एकूण 2 धावा धापलकावरती ऍड होतील. या चेंडूवरती पाहायला मिळतोय 9 1 अतिरिक्त आणि प्लस डिग्लर चेंडू मध्ये ट्रॅव्हल झालाय 2 धावा धापलकावरती. आपण लढत पाहतोय मित्रांनो. यंग स्टार कोथर्डे संघ तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल. संकाई सोमेश्वर सडी हा संघ पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा इथे मात्र 9 प्लस 1 एकूण 2 धावा धापलकावरती पाहायला मिळत आहे. पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या मात्र 11 धावा धापलकावरती पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा गोलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र काय करताय. बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. फलंदाज अनुज मात्र इथे बाद होत आहेत. सोमालेनु बॅटर मैदानाच्या आतमध्ये अस्पान नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळत आहे. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. कुलवे टप्प्यात चेंडू बिरकाम जरूर करण्याचा प्रयत्न होता. चेंडू आणि बॅटचा संपर्क झाला परंतु डॉट बॉल पाहायला मिळत आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते. इथे मात्र चांगला पंच पाहायला मिळत आहे आणि 4 धावा धापलकावरती पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी आता जरूर पाहायला मिळते आहे. मैदानाच्या हातमध्ये चौकार जरूर आलाय. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा पंच केला. इथे मात्र चांगला पंच आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे. पुन्हा एकदा सीमारेषेच्या पार 4 धावा. इथे मात्र पुन्हा एकदा मात्र वाईट बॉल अतिरिक्त धावा धापलकावरती पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली आहे. मात्र चांगला फटका जरूर पाहायला मिळते. टीम मध्ये क्षेत्ररक्षक चांगलं फॉलोथ्रू मध्ये क्षेत्ररक्षक इथे मात्र अडवलं जातोय. चेंडू मात्र डॉट बॉल पाहायला मिळत आहे. पुन्हा इथे मात्र चांगलं कमबॅक पाहायला मिळत आहे.
बॅक टू बॅक इथे मात्र कमबॅक पाहायला मिळते. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. तिसऱ्या मात्र नवसंख्या मात्र जाऊन पोहोचले. 25 धावा धावफलकावरती. संकाई सोमेश्वर सडी या संघाची धावसंख्या 25 धावा 3 षटकाच्या समाप्तीनंतर 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहायला मिळते आहे. अब्बू येतात गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. पंच केला इथे मात्र चांगला पंच पाहायला मिळतो आणि 4 धावा धावफलकावरती शॉर्ट रन पंचाचा इशारा येतोय. निर्धाव चेंडूची जर सांगता होते आहे. यावेळेस मात्र 4 धावा पाहायला मिळतात आहे. सौम्यच्या बॅट मधून चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र आता 4 ने पुढे सरसावले. तर इथे मात्र काय पाहायला मिळतंय, भन्नाट वेगाने चेंडू टाकलाय आणि मात्र यष्ट्या चीट केल्या. मात्र दांडी गुल केली फलंदाजाची. सौम्याची मात्र बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतंय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. सुयोग दाखल झाले. न्यू बॅटर ते मात्र चांगला चेंडू हलक्यात मात्र खेळून काढला. इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते चांगली खेळपट्टी पाहायला मिळते. या मैदानावरती आपण चांगलं आयोजन पाहायला मिळते. या स्पर्धेनिमित्त आजचा दुसरी रात्री मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. षटक समाप्त होते. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले. 33 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील आणि 34 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. संकाई सोमेश्वर संघाने तरी क्षेत्ररक्षण सजवायचंय. जर विचार केला तर 34 धावांचं मापक असं आव्हान पाहायला मिळत आहे. यंग स्टार कोतवडी या संघासमोर सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. अस्पान आणि अकिब याची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. तर गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज पाहायला मिळतोय. सौरभ गोलंदाजी ट्रॅक वरती येतोय. 34 धावांचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. गोलंदाज सौरभ येतोय. पहिला चेंडू घेऊन 34 धावांचं लक्ष्याचा पाठला करायचा असेल यंग स्टार कोतवडी या संघाला पाहायला मिळतंय. पहिला चेंडू वरती दणदणीत असा चौकार ठोकला जातोय मात्र आणि भव्य स्वागत केलं जातं सौरभ याचं या स्पर्धेनिमित्त पाहायला मिळतंय. 4 धावा पाहायला मिळतात आहे. यंग स्टार संघ पाहायला मिळतंय. मोठी लढत मैदानाच्या आतमध्ये. चांगला चेंडू पुन्हा एकदा चांगला पंच केलाय. फलंदाजीमध्ये चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते. धाव संख्या मात्र 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुन्हा एकदा राईट ग्राउंड विकेट. यावेळेस मात्र
व्हाईट बॉल, पंचांचा इशारा, अतिरिक्त धावा धावफलकावरती ऍड होईल. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज रट ब्राऊन विकेट. पुन्हा एकदा यावेळेस मात्र पंचांचा इशारा येतो. व्हाईट चेंडू, अतिरिक्त धावा. पुन्हा एकदा बॅक टू बॅक 2 व्हाईट चेंडू, अतिरिक्त धावा खर्च केले. गोलंदाज सौरभ याने पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात. इथे मात्र हलक्यातने मात्र खेळून काढलाय. एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक तिथे तैनात पाहायला मिळाला. चेंडू अडवला जातोय. कोणतेही धाव नाही. डॉट बॉल पाहायला मिळतोय. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. डीप मध्ये पाहायला मिळालं. इथे मात्र बॅकफूट पाहायला मिळतोय. चेंडू पंच केला आणि 4 धावा. एक चेंडू शेठ पंचांकडून इशारा येतोय आमच्यापर्यंत जरूर पोहोचले गेले. एक चेंडू बाकी असतील आता मात्र या षटकामध्ये पाहायला मिळालं. इथे मात्र पंच केलाय. चेंडू ट्रॅव्हल झालाय. बंडुलांच्या पार. षटक समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. आता धावसंख्या पोहोचली आहे. षटक क्रमांक पहिल्याचा खेळ समाप्त होत आहे. 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. तर विचार केला तर 34 धावांचं लक्ष ठेवलं गेलं होतं. 14 धावा पहिल्या षटकावरती पाहायला मिळतात आहे. म्हणजे आता उर्वरित चेंडू बाकी असतील 15 आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या 20 धावांची आवश्यकता. मैदानाच्या आतमध्ये 15 चेंडूवरती 20 धावांची आवश्यकता. गोलंदाजी ट्रॅक वरती येत आहे. नवीन गोलंदाज पाहायला मिळेल. साहिल येतोय. बड्डे बॉय पाहायला मिळतोय आपल्याला. साहिल गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. यानंतरचा सामना पाहायला मिळेल राधाकृष्ण भावे आडम संघ, तर दुसऱ्या बाजूला स्वयंभू धामणेश्वर संघ प्रतिष्ठान धामणेवाडी या संघ पाहायला मिळेल. नाणेफेकीचा मात्र राधाकृष्ण भावे आडम संघाकडे लागला होता आणि प्रथमतः गोलंदाजीचा निर्णय घेतलाय. समोरच्या संघाला आमंत्रित केलं गेलं फलंदाजीसाठी. यावेळेस पाहायला मिळते चांगलं कमबॅक पाहायला मिळते. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे. साहिल याच्याकडून पाहायला मिळतंय. यष्टी रक्षक आपण पाहतोय सार्थक दुर्ग बड्डे बॉय पाहायला मिळतील. मैदानाच्या आतमध्ये यष्टींच्या मागे सार्थकला पाहायला मिळत आहे. तर गोलंदाजी ट्रॅक वरती साहिलला पाहायला मिळत आहे. त्यांचा दोघांचा सुद्धा वाढदिवस पाहायला मिळतोय. साजरा केला आमच्या मुख्य व्यासपीठावरती. या स्पर्धेनिमित्त खास आयोजक या स्पर्धेची ज्यांनी खेळपट्टी बनवली आहे. खूप सारी मेहनत घेतली या स्पर्धेसाठी आणि ही स्पर्धा साखर पाहायला मिळते. आज या विभागामध्ये एवढी मोठी स्पर्धा पाहायला मिळते आहे. गोलंदाज पहिला चेंडू मात्र पाहायला मिळत आहे. भन्नाट वेगाने चेंडू ट्रॅव्हल होत आहे. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. गोलंदाज मात्र फोरचा चेंडू घेऊन आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळी चांगला पंच केला. चेंडू ट्रॅव्हल होत आहे. 4 धावांसाठी धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. धावून पोहोचल्या धावसंख्या 33 धावा. 1 धावांची आवश्यकता यंग स्टार कोथर्डी या संघाला. चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची तरी सांगता होती आहे. डॉट बॉल आलाय. गोलंदाज पाहायला मिळतोय. सोम पाहायला मिळतोय. इथे मात्र वंडी आणि मात्र फलंदाज इथे मात्र समाप्त होतोय खेळ मात्र. आणि हा सामना विजय ठरलाय. यंग स्टार कोथर्डी संघ विजय ठरलाय. त्यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. राधाकृष्ण
चे महानपल्ली 2 जिल्हे पाहायला मिळाले तर एक बाजूला रायगड जिल्हा तर दुसऱ्या बाजूला ठाणे जिल्हा आणि यानंतर लागतो आपला रत्नांची रत्नागिरी म्हणजेच काय क्रिकेटचा महासंग्राम टेनिस क्रिकेटचा वर्ल्ड कप या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेळवला जातो रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफी असं आपण आता मित्रांनो सॉन्ग ऐकलं डीजे मास्टर यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये दुसरा सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल विघ्नेश पाहायला मिळतोय स्ट्रायकिंग इनला आणि प्रसन्नची जोडी पाहायला मिळते ऋषभ गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील पुढचा चेंडू कोण गोलंदाज इथे मात्र पाहायला मिळतोय ऋषभ पाहायला मिळतील चांगला चेंडू पाहायला मिळतोय परंतु पंचांचा इशारा वाईट बॉल येतोय अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय ऋषभ पुढचा चेंडू आपल्या षटकातील हॅटम ग्राउंड विकेटचा मारा करेल पुढचा चेंडू पाहायला मिळतोय बॅटची कडा पाहायला मिळतोय चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होतोय एका धावेसाठी आपण पाहतोय संकट सोमेश्वर क्रिकेटला पाहिजे त्या भव्य नाईट इन बॉक्स क्रिकेट स्पर्धा सन 2025 या स्पर्धेचा पहिलं पर्व पाहतोय मुख्य व्यासपीठावरती प्रमुख मान्यवर सुद्धा उपस्थित असतील त्यांचं सुद्धा या स्पर्धेनिमित्त सहर्ष स्वागत यावेळेस मात्र चांगला चेंडू पुरटा चेंडू पंच केला चेंडू ट्रॅव्हल होतोय 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील 2 चेंडूशी पंचांनी इशारा जरूर दिला गेलाय यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय डॉट बॉल पाहायला मिळतोय निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती आहे चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळाले यष्टीरक्षक रोशन यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं त्यानंतर पुन्हा एकदा पाहायला मिळतोय चांगला चेंडू चांगला टप्पा पाहायला मिळतोय चेंडू ट्रॅव्हल होतोय 4 धावांसाठी पुन्हा एकदा उद्याचा दिवस जर विचार केला तर एक ग्रामपंचायत आणि एक वाडी मध्ये सामने खेळले जातील म्हणजेच काय एक वॉर्ड हा संघ खेळवले जातील सामने खेळवले जातील तर उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यातील एक नामवंत असे खेळाडू पाहायला मिळतील मोठमोठे खेळाडू या मैदानावरती खेळण्यासाठी उद्याच्या दिवसामध्ये पाहायला मिळतील आणि यानंतरचा होणारा सामना यंग स्टार कोथवडे संघ आणि अक्रेश्वर तांबडीवाडी हा संघ इथे मात्र ऑलंड कार्पेटचा फटका पाहायला मिळतोय गोलंदाज पुढचा चेंडू आपल्या षटकातील पाहायला मिळतोय पंच केला पात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे आदरणीय सौरभजी मयेकर यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहतोय मित्रांनो ही संपूर्ण टीम पाहायला मिळते टेक्निकल टीम इथे पाहायला मिळते आणि लाईव्ह टेलिकास्ट या स्पर्धेच्या घरोघरी पोहोचवली जाते आजची 3री रात्र या स्पर्धेची पाहायला मिळते पंच केलाय पुन्हा एकदा मात्र क्षेत्राच्या डीप मध्ये पाहायला मिळालं आहे डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे षटक क्रमांक मात्र समाप्त होत आहे दुसऱ्या संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे स्ट्रायकिंग इनला विघ्नेशला पाहायला मिळले तर साहिल गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय चांगले कमबॅक पाहायला मिळतंय क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून कमबॅक केलं गेलाय गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील राऊंड विकेट पाहायला मिळेल पुढचा चेंडू मात्र इथे मात्र काय करताय डॉट बॉल पाहायला मिळतोय निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती आहे चांगला पंच पाहायला मिळतोय आमचे कॅमेरामॅन राज पिलनकर पाहायला मिळाले इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय 4 धावांसाठी चेंडू चौकार पाहायला मिळतोय धावसंख्या मात्र 33 धावा धावफलकावरती 31 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे पब्लिक सायरी
रंगडीजे पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या चेंडू मात्र पंचांचा 9 बॉलचा इशारा. 36 धावांचं लक्ष्याचा पाठला करायचा असेल. रोशन आणि साहिल याची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. तर रवींद्र गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू नो प्लस चौकार पाहायला मिळतोय. भव्य स्वागत पाहायला मिळतंय रवींद्र यांचा मैदानाच्या आतमध्ये. रोशन मात्र पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा पंच केलाय. क्षेत्ररक्षक फॉलो थ्रू मध्ये पाहायला मिळतंय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती आहे. गोलंदाज आपल्या पुन्हा एकदा अर्ध विकेट गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. पंचच्या डाव्या बाजूने मारा करतील अर्ध विकेट. यावेळेस मात्र डेड बॉल. पंचांचा इशारा येतो डेड बॉल पाहायला मिळतोय. स्टंपला हात लागला इथे मात्र गोलंदाजाचा डेड बॉल पंचाने घोषित केला आहे. म्हणजेच काय निर्धाव कोणताही चेंडू नाही कोणताही धावा नाही इथे पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 5 धावा धावफलकावरती. रवींद्र पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील गोलंदाजी ट्रॅक वरती अर्ध विकेट. स्ट्राइक इन ला फलंदाज रोशनला पाहायला मिळेल. पुढचा चेंडू चांगला चेंडू इथे मात्र यश त्याची. इथे मात्र काय फलंदाज बाद होतोय. रोशन बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. पहिला धक्का पहिला आद्रा मात्र पाहायला मिळतोय. 36 धावांचा लक्ष्याचा पाठला करत असतावेळी धक्का क्रमांक पहिला मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या मात्र 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. ने फलंदाज मैदानाच्या आतमध्ये केदार दाखल होत आहेत. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज रवींद्र पाहायला मिळतील. आपल्या बॉलिंग ट्रॅक वरती पाहायला मिळतात अर्ध विकेट. पंचाच्या डाव्या बाजूने मारा करतील. केदार स्ट्राइक इन ला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू इथे मात्र पाहायला मिळतोय. गुड नाटेक और सिक्सर देख आणि मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. फलंदाज बॉक्स आउट होतोय. इथे काय नाही मात्र षटकार नाही मित्र. इथे चौकार मारावा लागेल. पंच करावे लागतील आपल्याला. बॉक्स आउटची स्पर्धा आपण पाहतोय मित्रांनो. आणि इथे मात्र 4 धावा. इथे कोणतीही धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 5 धावा धावफलकावरती. आतापर्यंत बॅक टू बॅक दुसरा विकेट पाहायला मिळतोय. हॅट्रिकची चान्स मात्र रवींद्र यांना पाहायला मिळते. रवींद्र पाहायला मिळतील. गोलंदाज सोडतो विकेट. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळतील रवींद्र. इथे मात्र चांगला चेंडू. इथे मात्र काय करताय मुन्ना आला आणि मुन्ना परत निघालाय. चेंडू तंबूच्या रस्त्याला. फलंदाज बॅक टू बॅक. इथे मात्र हॅट्रिक पाहायला मिळते या स्पर्धेने मित्र. रवींद्र यांची जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो एकदा रवींद्रसाठी. या वयामध्ये एक चांगली गोलंदाजी पाहायला मिळते त्यांच्या माध्यमातून. अर्ध विकेट गोलंदाज पाहायला मिळाले. षटक क्रमांक इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. यानंतर होणारा सामना फिर मिलेंगे फिरदवणे संघ तर दुसऱ्या बाजूला सरस्वती कारकरवाडी संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी दोन्ही संघाने लगेच यायचं त्वरित टॉस साठी. आता मात्र डावखुऱ्याचा फलंदाज मात्र प्रज्वल पाहायला मिळतील. प्रज्वल मात्र स्ट्राइकिंग इनला पाहायला मिळतील. रवींद्र गोलंदाजी ट्रॅक वरती 3 चेंडूवरती 3 विकेट जरूर घेतले गेले त्यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळतोय. चांगला पंच पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक चेंडू अडवला जातोय. 36 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना पाहायला मिळतोय. षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. पहिलं धावसंख्या मात्र जाऊन पोहोचलंय 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. धक्का क्रमांक जर विचार केला तर 3 धक्के आतापर्यंत पाहायला मिळाले. धावसंख्या मात्र 6 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 36 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना पाहायला मिळेल. राधाकृष्ण भावे अडम संघ हा पाहायला मिळतोय. त्यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यांचा नाणेफेकीचा टॉस इथे मात्र पाहायला मिळेल. आपल्याला मुख्य व्यासपीठाच्या समोर पाहायला मिळतोय. तर चालू असलेली लढत मैदानाच्या आतमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळते. 36 धावांचं लक्ष्य 3 विकेट मात्र आतापर्यंत गमावले गेले. रवींद्र यांची चांगली गोलंदाजी या स्पर्धेमध्ये हॅट्रिक पाहायला मिळाली आहे. पहिली रवींद्रांच्या माध्यमातून चांगले कमबॅक पाहायला मिळालंय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे
6 धावा धाव फलकावरती. न्यू गोलंदाज इथे मात्र चांगला चेंज पाहायला मिळतोय, चांगला पंच सुद्धा पाहायला मिळतोय. साहिलच्या बॅट मध्ये चौकार जरूर पाहायला मिळाला. प्रसाद आले नवीन गोलंदाज भव्य स्वागत त्यांचं चौकाराने पाहायला मिळत आहे. 36 धावांचं लक्ष. अटीतटीचे सामने या मैदानावरती पाहायला मिळतात आहे. कालच्या दिवसापासून आजची दुसरी रात्री या स्पर्धेची. पंचाचा इशारा येतोय व्हाईट बॉल. सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट क्रिकेट बॉक्स स्पर्धा पाहायला मिळतात आहे. या मैदानावरती एक सुंदर असं आयोजन, दिग्न असं आयोजन पाहायला मिळत आहे. मुख्य व्यासपीठावरती आमचे प्रमुख पाहुणे पाहायला मिळतात आहे. यावेळेस मात्र पंचांचा इशारा काय करतोय, 4 धावा पाहायला मिळतात आहे. चौकार येतो या चेंडूवरती. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसाईल. पुन्हा एकदा पाहायला मिळतंय बॅक टू बॅक दुसरा चौकार पाहायला मिळतोय. यावेळी साहिलचं कमबॅक पाहायला मिळतंय. मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी संघ पहिल्या षटकावरती अडचणीत पाहायला मिळाला होता. 3 विकेट जरूर गमावले गेले. त्यानंतर आता मात्र साहिलचं कमबॅक पाहायला मिळतंय मैदानाच्या आतमध्ये. संघासाठी कुठेतरी मापक असं आव्हान ठेवलं होतं 36 ते पार पडत असताना जर विकेट आपण गमावले त्यानंतर सांभाळून खेळणं इथं पाहायला मिळतंय मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा चौकार ठोकला जातोय. पुन्हा एकदा दणदणीत चौकार आलाय. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा 4 ने पुढे सरसावेल. आता धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली. आता 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरा पाहायला मिळत आहे. 3 षटकाचा हा सामना. 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. सहा चेंडूवरती 12 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. समीकरण मैदानाच्या आतमध्ये 6 चेंडू 12 धावांची आवश्यकता. सामना कंपल्सरी चेस पाहायला मिळतो. या स्पर्धेचा नियम आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू मात्र अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. 6 चेंडूवरती 12 धावांची आवश्यकता. कशा रीतीने मात्र फलंदाजी करेल पाहायला मिळेल. साहिल मात्र स्ट्राईक इनला पाहायला मिळतोय. चांगली फटकेबाजी आतापर्यंत त्याच्या बॅट मधून पाहायला मिळाली आहे. परंतु आता मात्र संघ 6 चेंडू 12 धावांची आवश्यकता. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. पंचांचा इशारा इथे दोन्ही हात समांतर जरूर केले गेले आहे. म्हणजेच काय व्हाईट बॉलचा इशारा 22वा कलम पंचांना वापरावं लागलं. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. इथे मात्र पंच केला गेला आहे. पंचाने पॉवरफुल फटका पाहायला मिळत आहे. पंचांचा इशारा इथं 4 धावा. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावी. आता धावसंख्या जर पोहोचली आहे 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. 7 धावांची आवश्यकता पाहायला मिळतील. आता 5 चेंडू आणि 7 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. जर का कोणता इथून संघ बाद झाला तर इथून या स्पर्धेतून माघार परतावं लागेल. आपल्याला पुढच्या वर्षीची वाट पाहायला लागेल. पुढचं पर्व पाहायला लागेल. 365 दिवस आपल्याला वाट पाहावी लागेल या स्पर्धेची. परंतु तसं घडतील का पाहायला मिळेल. कोणता संघ इथून विजयी प्राप्त करून जाईल पाहायला मिळेल. कोणता संघ या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व ठेवील पाहायला मिळेल. गोलंदाजी ट्रॅक वरती आपल्याला पाहायला मिळते. विघ्नेश इथे गोलंदाजी ट्रॅक वरती. 5 चेंडू मात्र 7 धावांची आवश्यकता पाहायला मिळते आहे. समीकरण मैदानाच्या आतमध्ये 5 चेंडू 7 धावा. विघ्नेश पहिला चेंडू मात्र पंच केला. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र पंचांचा इशारा येतो 9 चेंडू 9+1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. खराब क्षेत्ररक्षण पहिल्या चेंडूवरती. माहिती येतो साहिलने मात्र धाव घेतली. इथे मात्र पाहायला मिळाली. चित्त्याची चपलाई मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. 5 चेंडू 5 धावांची आवश्यकता आता मात्र पाहायला मिळते. इथे मात्र दिशाहीन गोलंदाजी दिशा भरकटली जाते. पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा येतो आहे. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केली जाते. 4 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 4 धावांची आवश्यकता. रंगतदार रीतीने सामना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा दिशा भरकटली जात आहे. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा खर्च केली जाते. एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 2 धावांची आवश्यकता आता मात्र पाहायला मिळतील. जबरदस्त सामना पाहायला मिळतोय. आपण पाहतोय मित्रांनो संकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य स्वर्गीय योगेश धुमक स्मृती चषक 2025 चा थरार पाहतोय आपण. नवीन वर्ष नवीन थरार पाहायला मिळतोय. पर्व पहिलं या स्पर्धेचं पाहायला मिळतंय. जबरदस्त लढत मैदानाच्या हातमध्ये पाहायला मिळत आहे. कालच्या रात्रीपासून इथे
जबरदस्त सामने पाहायला मिळाले आणि आता मात्र इथे सामना विजयी ठरलाय संघ राधाकृष्ण भावी आडमा संघ या सामन्यामध्ये विजयी ठरतोय। तर विनंती करतो की धामणेश्वर प्रतिष्ठान संघाने त्वरित याचं क्षेत्र ते आपला कर्णधार इथे येऊ द्या त्वरित, त्यानंतरची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळणार आहे। हॅलो आदित्य येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय। नवीन आणि राहुलची जोडी मैदानाच्या आतमध्ये सलामीवरची जोडी पाहायला मिळते। फिरमिलिंगी संघाने फलंदाजीचा निर्णय घेतलाय जरूर सरस्वती या संघाला मात्र आमंत्रित केले गेलाय गोलंदाजीसाठी, ते मात्र चांगला चिन्ह पाहायला मिळतोय। फलंदाज मात्र इथे माघारी परतील बाद होतोय। बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळेल, पहिला धक्का पाहायला मिळतोय। जबरदस्त लढत पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये। फलंदाज मात्र माघारी परतलाय, फलंदाज मानस पाहायला मिळतोय। कालच्या दिवसामध्ये चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली मानसच्या माध्यमातून, तोच मानस मात्र आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळतोय। समोर संघ पाहतोय सरस्वती कारकरवाडी या संघ त्यांच्या विरोधामध्ये पाहायला जातोय। इथे मात्र चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली होती, परंतु आता मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय।
दोन चेंडू शेष अजूनही पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू घेऊन मानससाठी मात्र गोलंदाज. इथे मात्र चांगला चेंडू, चांगला फटका पाहायला मिळत आहे. चेंडू ट्रॅव्हल होत आहे डिक्लेअर झोन मध्ये एक धावासाठी. धावसंख्या मात्र एक ने पुढे सरसावेल. आता मात्र पंचांचा इशारा येतोय. एक चेंडू शेष मात्र अजूनही या षटकात पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये इथे पाहायला मिळतो. इथे मात्र काय करताय पंचांचा इशारा येतो. वाईट प्लस एक एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावेल जरूर पाहायला मिळते. आजची दुसरी रात्र या स्पर्धेची पाहायला मिळते आहे. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय चांगला फटका. चेंडू सीमारेषेच्या पार जातोय 4 धावांसाठी. आमचे कॅमेरामॅन राज पिलनकर पाहायला मिळतात आहे. ऑपरेटर मुन्ना थांबी पाहायला मिळतात आहे. तसेच या चॅनेलचे मुख्य आदरणीय सौरभजी मयेकर. धावसंख्या मात्र पाहायला मिळते. धावसंख्या पोहोचली आहे 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. षटक क्रमांक पहिला समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 12 धावा धावफलकावरती. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये पहिला चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतो. गोलंदाज प्रज्योतच्या माध्यमातून पहिला चेंडू मात्र वाईट घोषित केला पण इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय राहुलच्या माध्यमातून. आणि इथे फलंदाज मात्र माघारी परतेल. बॅक टू पवेलियन पाहायला मिळतं. राहुल याला माघारी परतावं लागेल. बॉक्स आउट राहुल होतोय. धक्का क्रमांक दुसरा बसतोय. मिलिंगे हा संघ मात्र फलंदाजी करत असावे. धक्का क्रमांक दुसरा पाहायला मिळतोय. बंटी येतो नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. प्रजत पुन्हा एकदा पुढचा चेंडू मात्र पंचांचा इशारा येतो. नो चेंडू मात्र अतिरिक्त धावा 1 धाव पूर्ण करतायत. गुड रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही बॅटरच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावी. आता धावसंख्या जाऊन पोहोचल्या 2 धावीच्या मदतीने 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. मानस स्ट्राईक रोटेट झाले आहे. मानस स्ट्राईक एंडला आला. आता मात्र गोलंदाज समोर प्रज्योत पाहायला मिळाले. पुलटा चेंडू प्रज्योतचा मात्र मानसच्या माध्यमातून स्ट्राईक रोटेट का झाली हे दाखवून देता वेळी पाहायला मिळते. त्याच्या बॅट मधून चौकार आलाय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा पंच केलाय. पॉवरफुल फटका पाहायला मिळतोय मानसचा. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुन्हा एकदा पुढे सरसावी. अजूनही 2 चेंडू शेष मात्र 2 चेंडू शेष पाहायला मिळतील. गोलंदाज पुन्हा एकदा पंच केलाय. पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय मानसच्या माध्यमातून. कालच्या दिवसामध्ये सुद्धा चांगली खेळी पाहायला मिळाली. आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळते. मानस कुठेतरी आपल्या संघाचं प्रतिनिधित्व करता वेळी पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये चांगली खेळी पाहायला मिळते. पुन्हा एकदा पंच केलाय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक इथे चौकार पाहायला मिळाले. 4 चौकार बॅक टू बॅक पाहायला मिळाले मानसच्या बॅट मधून. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 31 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरा समाप्त होते. 31 धावा धावफलकावरती. चांगली फलंदाजी पाहायला मिळते. न्यू गोलंदाजी ट्रॅक वरती येतोय. सार्थक येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. स्ट्राईक नेंडा बंटी पाहायला मिळतोय. पहिला चेंडू मात्र सार्थक याचा वेगळ्या शैलीमध्ये गोलंदाजी करण्याचा प्रयत्न जरूर होता. पंचांचा इशारा येतोय नो प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 1च धाव पाहायला मिळते. यावेळेस मात्र 1 धाव पाहायला मिळते. पुन्हा एकदा पाहायला मिळते. यावेळेस मात्र रनआउटची संधी पाहायला मिळते. फलोत्तर मध्ये अडवला जातोय चेंडू हाती. मात्र बंटी रनआउट होत आहेत. मात्र बाद होत आहेत. मात्र पण बंटी धक्का क्रमांक पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये 3रा धक्का पाहायला मिळतोय. शांत गतीने चाललेली खेळी मैदानाच्या आतमध्ये क्रिकेटच्या पटलावरती पाहायला मिळते. नाईट रेडरचा थरार पाहायला मिळतो. या नगरीमध्ये सडी गावामध्ये पाहायला मिळतोय. सुंगाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट रेडर बॉक्स क्रिकेट स्पर्धा पाहायला मिळते. युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा घरोघरी पोहोचवली जाते. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून आदरणीय सौरभजी मयेकर यांच्या संपूर्ण टेक्निकल टीम पाहायला मिळते इथे आपल्याला. आणि मी स्वतः समालोचक प्रतीक कांबळे पाहायला मिळतोय. आमचा आवाज तुमच्यापर्यंत जरूर पोहोचला जातोय असे आमचे डीजे मास्टर यांचं सुद्धा स्वागत करते या स्पर्धेनिमित्त. यावेळेस मात्र
धावसंख्या मात्र पुन्हा एकदा पुढे सरसावे. 40 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा गोलंदाज इथे मात्र पुन्हा एकदा वाईट बॉल येतोय. वाईट प्लस 1 एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. धावसंख्या मात्र 2 ने पुन्हा एकदा पुढे सरसावेल. 42 धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा इथे मात्र अतिशय गोलंदाजी दिशा भरकटली जाते. वारंवार बॅक टू बॅक इथे वाईट चेंडू पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा पुढे सरसावेल. पुन्हा एकदा इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय आणि इथे पंच केलाय. चेंडू ट्रॅव्हल होत आहे 4 धावांसाठी. इथे मात्र पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 47 धावा आणि 48 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे समोरच्या संघासमोर. मानस येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू मानसचा पाहायला मिळतोय. 45 वाईट चेंडू येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. धावांचा श्री गणेश मैदानाच्या हातमध्ये पाहायला मिळतोय. आदित्य मात्र स्ट्राईक इन ला पाहायला मिळतोय. पहिल्याच इथे मात्र पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय. 9 चेंडू प्लस 1 धाव एकूण 2 धावा या चेंडूवरती पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 3 धावा धावफलकावरती. 48 धावांचं लक्ष मैदानाच्या हातमध्ये पाहायला मिळतंय. इथे मात्र पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतो. वाईट चेंडू पुन्हा एकदा अतिरिक्त धावा धावफलकावरती भर पाहायला मिळते आहे. पुन्हा एकदा दिशा भरकटली जातात. मानस बॅक टू बॅक इथे वाईट चेंडू पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा पुढे सरसावेल. 48 धावांचं लक्ष. 3 षटकाचा सामना पाहायला मिळत आहे. प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू टाकली जात आहेत. 15 चेंडूचा हा सामना पाहायला मिळतोय. 48 धावांचं लक्ष. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. चांगला फटका पाहायला मिळत आहे. फलंदाज आदित्य याच्याकडून पाहायला मिळाला. चेंडू ट्रॅव्हल झालाय 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. 8 धावा 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. ते मात्र चांगलं कमबॅक परंतु पंचांचा इशारा पाहायला मिळत आहे. वाईट चेंडू पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. फलंदाज मात्र बाद होतोय. मात्र आदित्य बाद होतोय. चांगली फटकेबाजी जरूर करत होता आपल्या संघासाठी परंतु इथे राज पाहायला मिळतील. वेटरन मानस गोलंदाजी ट्रॅकवरती चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. 2 चेंडू शेष अजून 2 चेंडू शेष पाहायला मिळतील. यावेळेस मात्र चांगले कमबॅक पाहायला मिळते. मानस डॉट बॉल पाहायला मिळतोय. त्या चेंडूची जरी सांगतो ते गोलंदाज पुन्हा एकदा राऊंड विकेट. इथे मात्र दिशाहीन गोलंदाजी पुन्हा एकदा व्हाईट बॉल पंचाचा इशारा पाहायला मिळतोय. मानसच्या माध्यमातून खराब गोलंदाजीचा पाहायला मिळतोय. नजराना मैदानाच्या आतमध्ये यावेळेस आडव्या बॅटचा वापर करत होते परंतु इथे मात्र काय यष्ट्याची ती दांडी गुल पाहायला मिळते. राजची फलंदाज बाद होतोय. राज मात्र दुसरा धक्का मात्र पाहायला मिळतोय. 48 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना पाहायला मिळतोय संघ. धावसंख्या मात्र 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिले समाप्त होत आहे. मानस याचा धावसंख्या मात्र 10 धावा धावफलकावरती. नवीन गोलंदाजी ट्रॅक वरती राहुलला पाहायला मिळतील.
राहुल येतोय नवीन गोलंदाज. पहिला चेंडू मात्र हुक करत असा वेळेला पाहायला मिळतोय. बॅटची कडा पाहायला मिळते आणि फलंदाज मात्र माघारी परतील. राहुलच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. थोडीशी फिरकी पाहायला मिळाली गोलंदाजी मध्ये. थोडासा वेग होता आणि मात्र बॅटची कडा घेऊन गेला. यष्टीरक्षकांनी चांगली कामगिरी पाहायला मिळाली आणि फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळाले. फलंदाज अरुण पाहायला मिळते. इथे मात्र पुन्हा एकदा भन्नाट वेग पाहायला मिळतोय गोलंदाजी मध्ये. राहुलच्या माध्यमातून भन्नाट वेग पाहायला मिळतोय आणि इथे मात्र पुन्हा एकदा फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. यष्टीरक्षक चांगली कामगिरी पाहायला मिळते यष्टींच्या माध्यमातून आणि फलंदाज पुन्हा एकदा बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक जर विचार केला तर चौथा धक्का पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या 10 धावा 48 धावांचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चेंडू ट्रॅव्हल होतोय सीमारेषेच्या पलीकडे चौकारासाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. आता मात्र 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. फलंदाजाला वाटलं वाईट चेंडू असेल परंतु नाही. फिरकी आहे गोलंदाजी मध्ये पाहायला मिळाली. डॉट बॉल पाहायला मिळतोय. यानंतरचा होणारा सामना यंग स्टार कोथवडे संघ एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला अक्रेश्वर धामलेवाडी हा संघ पाहणार आहोत. या दोन संघाच्या दरम्यान नाणेफेकी चकवली ते पाहायला मिळेल आमच्या मुख्य व्यासपीठावरती. चला दोन्ही संघाची कर्णधार तरी द्यायचंय. चालू असलेली लढत मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. नवीन मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. यावेळेस मात्र पुन्हा एकदा फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतात आहे. खराब फलंदाजी पाहायला मिळतात आहे मैदानाच्या आतमध्ये. चांगली गोलंदाजीचं कमबॅक पाहायला मिळत आहे. 48 धावांचं एक मोठं मापक आव्हान ठेवलं. मानेच्या माध्यमातून चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली. कालच्या दिवसामध्ये आणि आजच्या दिवसामध्ये सुद्धा पाहायला मिळाली आणि मात्र कुठेतरी संघाला आपल्या कमबॅक करून दिल्या. गोलंदाजीमध्ये खराब गोलंदाजीचे प्रतिनिधित्व पाहायला मिळालं परंतु त्यानंतर चांगली फलंदाजी पाहायला मिळाली त्यांच्या बॅटमधून आणि सामना हा विजयी ठरतोय.
तसेच साहिल कुर्टे, तसेच सहयोग कुर्टे, तसेच सार्थक कुर्टे, चैतन्य परवडे, तसेच अनिकेत कुर्टे आणि त्यांना पाठिंबा देणारे म्हणजेच समीर शेठ कदम, प्रणवजी धुमक, तसेच संजय शेठ लोखंडे, किशोर पालिये, प्रभाकर धुमक, विठ्ठल पालिये, राजाभाऊ धुमक, तसेच निलेश सागवेकर हे सर्वांचा पाठिंबा या आयोजकांना दिला जातोय. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा भरवली जाते आहे. मुसुपाले गोलंदाजी ट्रॅक वरती मुसुबेतो गोलंदाजी ट्रॅक वरती षटक क्रमांक पहिला कृषीवर संघाची सलामीवीरची जोडी मैदानाच्या मध्ये पाहायला मिळते. निकेश टाकीन इनला पहिला चेंडू मात्र अगदी वेगाने टाकला. पंचाचा इशारा तो नो चेंडू प्लस एक 2 धावा पाहायला मिळतात. धावांचा श्रीगणेशच्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. मुसबच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली मागच्या सामन्यामध्ये. आता मात्र चांगली खेळी करणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा मात्र इथं व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा आमच्यापर्यंत जरूर पोहोचला गेला. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केली जाते. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात इथे पाहायला मिळत आहे. पंचांचा इशारा येतो नो चेंडू, अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे. यावेळेस मात्र भन्नाट वेगाने चेंडू टाकला आहे. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निखिलला थोडस शांत ठेवलं जात आहे. अक्षय पाहायला मिळतोय स्ट्रायकिंग इनला. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन मात्र अक्षयला काय पंच केला. मात्र वेगाने चेंडू त्याच वेगाने मात्र फटका सजवला गेला. चेंडू सीमारेच्या पलीकडे पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र पुढे सरसावेल. पंचाचा इशारा येतो नो बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. धावसंख्या 13 धावसंख्येवरती धावफलकावरती पाहायला मिळतात. बिनबाद 13 धावा पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या मध्ये पाहायला मिळत आहे. 3 षटकाचा सामना. प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू टाकले जातात. पंचाचा इशारा नो बॉल येतोय. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा धावसंख्या मात्र 14 या धावसंख्येवरती पाहायला मिळते आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पुन्हा एकदा मात्र खराब गोलंदाजी पाहायला मिळते. नो बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज रायटम ग्राउंड विकेट. गोलंदाज मात्र अक्षय स्ट्रायकिंग इनला. मात्र चांगला चेंडू, चांगला पंच जरूर केलाय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. एक चेंडू शेष मात्र अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज मुसीबला पाहायला मिळते. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. कमबॅक पाहायला मिळत आहे. डॉट बॉल येत आहे. षटक समाप्त होतो. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 15 धावा धावफलकावरती. 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. बिनबाद 16 धावा. षटक क्रमांक पहिले समाप्त होतो. 16 धावसंख्या मात्र अटीतटीचा सामना. अतिरिक्त धावा जास्त खर्च केल्या मुसीबच्या माध्यमातून आणि षटक समाप्त झालं आणि धावसंख्या मात्र 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. नवीन गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. अकिब येतात गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पहिला चेंडू मात्र पंच केला आहे. अक्षयच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. निखिलच्या बॅट मध्ये पाहायला मिळतोय. इथे मात्र खराब गोलंदाजी पाहायला मिळतोय. अकिबच्या माध्यमातून अतिरिक्त धावा धावफलकावरती 1 ने पुढे सरसावेल. 21 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा इथे मात्र पंच केला. बॅकफुटला आली आणि चेंडूला पाठवून दिला सीमारेषेच्या पार. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. पंच केला बॅकफुटला येऊन आणि 4 धावा. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. 25 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुन्हा एकदा राईट ग्राउंड विकेट. पुढचा चेंडू इथे मात्र बॅटची कडा जेची शक्यता. यशरक्षक बीट झाले आहे. मात्र डॉटबॉलची समाप्ती पाहायला मिळते आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते आहे. आपण पाहतो मित्रांनो सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अँड ड्रम क्रिकेट बॉक्स स्पर्धा सन 2025 पाहते पर्व पहिले या स्पर्धेत. इथे मात्र पंच मात्र पाहायला मिळतोय. बॅक पे इथे मात्र बॅटच्या रडार मध्ये चेंडू पाहायला मिळाला. चेंडूला सरळ पाठवून दिला सीमारेषेच्या पलीकडे. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. धावसंख्या 29 या धावसंख्येवरती.
गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन ते मात्र पुन्हा एकदा बॅकफुटला टच केला होता, मात्र फॉलो थ्रू मध्ये क्षेत्ररक्षण इथे मात्र जर विचार केला तर यष्टीरक्षकांनी चेंडू अडवला. षटक समाप्त होते. दुसऱ्या धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले. 29 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळतात आहे. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. पहिल्या षटकावरती जर विचार केला तर 16 धावा खर्च केल्या. आता मात्र विचार केला तर 29 धावफलकावरती पाहायला मिळते. चालू बेतात गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतात आहे. यावेळेस मात्र पंचांचा इशारा नो बॉल प्लस चौकार पाहायला मिळतोय. 35 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होती आहे. पुन्हा एकदा गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन पंच केला. पुन्हा एकदा मात्र पाहायला मिळतोय चौकार पाहायला मिळतोय. चांगला फटका जरूर पाहायला मिळतोय. 4 धावांसाठी अक्रेशिवर संघ पाहायला मिळतात. एक वेगळ्याच मूड मध्ये पाहायला मिळतात. दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये निखिल आणि अक्षयची जोडी पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये अक्षय मास्टर स्ट्रायकिंग इन ला पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू घेऊन ते मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. चांगला फटका पाहायला मिळतो. 4 धावा धावफलकामध्ये ऍड होतील. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल जरूर. गोलंदाज पुन्हा एकदा राईट ग्राउंड विकेट. पुन्हा एकदा पंच केला. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त होतो. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 47 धावाने 48 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. यंग स्टार क्रिकेट हाय तो जीव की प्राण. पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. गोलंदाजी ट्रॅक वरती आदित्य दाखल होत आहेत. आदित्य गोलंदाजी ट्रॅक वरती नसीब पाहायला मिळते. स्ट्रायकिंग इनला कीप नॉट स्ट्रायकिंग इनला पाहायला मिळते. आणि ते मात्र काय करतात पहिल्या चेंडूवरती अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. धावा दुसरी कंडिशन मध्ये 4 मध्ये पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू बॅकफुटला आले. ते मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. पंच करण्याचा प्रयत्न परंतु पंचांचा इशारा येतोय. नो बॉल पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पंचांचा इशारा येतो. नो चेंडू. अतिरिक्त धावा धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. यावेळेस मात्र पंच केलाय. पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. चांगला चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. वाईट चेंडू. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. धावसंख्या मात्र 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतो. वाईट बॉल. 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पंच केला. यावेळेस पाहायला मिळतोय. चांगला पंच पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. धावसंख्या जाऊन पोहोचली आता 13 या धावसंख्येवरती. धावफलकावरती 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत नाहीये परंतु चांगली फटकेवरती पाहायला मिळते. 43 धावांचं लक्ष पाहायला मिळत आहे यंगस्टार कोथवडे या संघासमोर. परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा नो चेंडू. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे.
अतिरिक्त धावा धावफलकावरती एक धाव ऍड होईल. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावत. 14 धावा धावफलकावरती. यावेळेस मात्र पंचांचा इशारा व्हाईट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पंधरा धावा. यावेळेस मात्र पंचांचा इशारा येतोय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. अजून 2 चेंडू शेष. पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा व्हाईट बॉल येतोय. पंचांचा इशारा. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. 1 चेंडू शेष पाहायला मिळत आहे. 22 धावा इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. 1 धावा डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो एका धावेसाठी. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 23 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक पहिलं मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. धावसंख्या 23 धावा धावफलकावरती. चेंडूवरती 25 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. अक्षय येतोय. इथे मात्र काय फिल्डिंग पाहायला मिळते. क्षेत्ररक्षण अफलातून क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. फलंदाजी मध्ये वेगाने चेंडू अक्षय. पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. यष्टी रक्षकांनी चांगली कामगिरी पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. अक्षयच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा यावेळेस मात्र व्हाईट बॉल पंचांचा इशारा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 24 धावा यंग स्टार कोथवडे संघ पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र इथे काय करताय. इथे मात्र दणदणीत चौकार पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक बीट झाले आहे आणि चेंडू सीमारेषेच्या पलीकडे जातोय 4 धावांसाठी. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. 28 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुन्हा एकदा अक्षय. रटम राऊंड विकेट. स्ट्राईक नीडला फलंदाज पाहायला मिळतोय. अकिबला पाहायला मिळतोय. अकिबच्या बॅट मध्ये पहिला चौकार जरूर पाहायला मिळाला आहे. पुन्हा एकदा इथे मात्र दिशा भरकडे जाते. पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा जरूर येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती धावसंख्या मात्र 29 धावसंख्या पाहायला मिळते आहे. गोलंदाज रटम राऊंड विकेट पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॅकफूट आले. पंच केला. चेंडू जातो सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावा. धावसंख्या मात्र 4 ने पुन्हा एकदा भरायला होईल. धावसंख्या 33 धावसंख्येवरती पाहायला मिळते आहे. 1 चेंडू शेष पाहायला मिळतोय. अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज रटम राऊंड विकेट. इथे मात्र काय करताय. षटक समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले 33 धावा धावफलकावरती. पाच चेंडूवरती 15 धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. सामना कंपल्सरी चेस पाहायला मिळेल. तर जिंकायचं असेल तर कंपल्सरी चेस पाहायला मिळेल. आपल्याला करावं लागेल. इतर कुठेतरी संघ आपल्या अडचणीमध्ये पाहायला मिळतोय. यंग स्टार कोथवडे संघ तर दुसऱ्या बाजूला पाहतोय आपण आक्रेश्वर हा संघ पाहतोय. गोलंदाज येतो. गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळेल. इथे मात्र पहिला चेंडू मात्र अगदी वेगाने पाहायला मिळतोय. भन्नाट वेग पाहायला मिळाला. चेंडू डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी ट्रॅव्हल होत आहे. गोलंदाज निखिल पाहायला मिळतोय. अजून 4 चेंडूवरती जिंकण्यासाठी 14 धावांची आवश्यकता पाहायला मिळतोय. गोलंदाज पुन्हा एकदा रटम राऊंड विकेट. पुन्हा एकदा चांगला पाहायला मिळतोय. इथे मात्र काय करताय. पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता होते. पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळतोय. गोलंदाज पुन्हा एकदा 3 चेंडूवरती येता मात्र 14 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा पंच केलाय. इथे मात्र डॉट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र थोडीशी दिशाहीन गोलंदाजी. त्यानंतर होणारा सामना मंगलमूर्ती टोलवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण आडम संघ. दोन्ही संघाच्या कर्णधाराने टॉस साठी यायचा आहे. इथे मात्र पंच केला. इथे मात्र चांगलाच झटका पाहायला मिळतोय आणि चेंडू ट्रॅव्हल होत आहे डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. चला मंगलमूर्ती टोलवाडी संघ आणि राधाकृष्ण आडम संघ पंचांचा इशारा तो व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे.
पुन्हा एकदा व्हाईट बॉल इथे पाहायला मिळते. यानंतरची लढत मंगलमूर्ती टोलवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण आडोम संघ. दोन्ही संघाच्या कर्णधार टॉस साठी यायचा. इथे मात्र शेवटचा चेंडू पाहायला मिळतोय आणि एक धाव षटक समाप्त होतोय आणि सामना विजय ठरतोय. महाबळेश्वर संघ हा सामन्यामध्ये विजय ठरतोय. पाहायला मिळते भन्नाट वेग पाहायला मिळत आहे. डॉटबॉलच्या समाप्ती पाहायला मिळते आहे. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होते आहे. आकाश मात्र स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळत आहे. गोलंदाज ऋषभ पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा गोलंदाज पुढचं चेंडू ऋषभ पाहायला मिळतील. गोलंदाजी ट्रॅक वरती स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पाहायला मिळतो. आकाश इथे मात्र चांगला चेंडू चांगला फटका जरूर पाहायला मिळत आहे. चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होत आहे. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 पुढे सरसावीला 6 धावांचा श्रीगणेशामध्ये चारमध्ये पाहायला मिळत आहे. गोलंदाजी ट्रॅक वर पुन्हा एकदा पुढचा चेंडू इथे मात्र पंच केला आहे. बॅकफुटला इथे मात्र
सरळ बॅटचा जरूर वापर केला गेला. चेंडू पाठवून दिला सीमारेषेच्या पार चौकारासाठी कव्हरला इथे पाहायला मिळतोय. फटका जरूर पाहायला मिळाला. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. गोलंदाज पुढचा चेंडू इथे मात्र गॅप शोधला जातोय आणि इथे मात्र पुन्हा एकदा दणदणीत चौकार पाहायला मिळतोय. भव्य स्वागत पाहायला मिळतंय मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजाचा ऋषभ याचा बॅक टू बॅक 2 चौकार पाहायला मिळतात आहे. आकाशच्या बॅट मधून आकाश मात्र पुन्हा एकदा स्ट्राईक इन ला पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू इथे मात्र पंचांचा इशारा येतो. वाईट चेंडू अतिरिक्त धावा. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 11 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. यानंतर होणारा सामना सोमकाई सोमेश्वर वाडाजून संघ तर दुसऱ्या बाजूला आकरे शिवार धामलेवाडी संघ. दोन्ही संघाच्या कर्णधाराने टॉस साठी यायचंय. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पहिला चेंडू घेऊन स्ट्राईक इन ला पाहायला मिळतोय. श्रेयसला धावकर्याचा फलंदाज पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज प्रज्वलच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतील. रॅटम राऊंड विकेटचा मारा. पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. 50 वेग एका धावेसाठी चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होत आहे. यष्टीरक्षक थोडेसे रोशन बीट झाले आहे. चेंडू ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. यावेळेस मात्र काय करताय पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. व्हाईट बॉल पंचांचा इशारा येतोय. अतिरिक्त धावा पुन्हा एकदा खर्च केली जाते आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. पुन्हा एकदा प्रज्वल मात्र मागणी पाहायला मिळतात आहे. अतिरिक्त धावा पाहायला मिळतात. पुन्हा एकदा पंचांचे हात दोन्ही समांतर पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. पुन्हा एकदा धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली 14 धावसंख्यावरती. इथे मात्र चांगला चेंडू चांगला फटका जरूर पाहायला मिळाला होता परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र चांगला चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू त्याला उडवून दिलाय. 4 धावांसाठी षटक क्रमांक मात्र मैदानाच्या आतमध्ये दुसरे समाप्त होत. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. मात्र 2 षटकाच्या समाप्तीनंतर 18 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 3 षटकाचा सामना. प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू टाकले जात आहेत. आपण पाहतो मित्रांनो संघाई सोमेश्वर क्रिकेटला पाहिजे ते भव्य स्वर्गीय योगेश दिमाग स्मृती चषक 2025 पर्व पहिले या स्पर्धेचं आजची दुसरी रात्र या मैदानाच्या आतमध्ये खेळला जातोय सामना. आणि धावसंख्या मात्र 18 धावा. आणि आता मात्र वाईट चेंडू अतिरिक्त धावा. धावसंख्येत मात्र भर पडते. संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 19 धावा धावफलकावरती. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो होते आहे. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील पाहायला मिळते. इथे मात्र पंच केलाय. पंच केला आणि चेंडू निघून चाललाय चौकारासाठी. खूप मोठा पंच पाहायला मिळतोय. मैदानाच्या हातमध्ये कोणताही क्षेत्ररक्षक काढू शकणार नाही एवढा मोठा पंच मारला आणि 4 धावा पाहायला मिळत आहे. काय फलंदाजी पाहायला मिळतोय. डावखुऱ्याचा फलंदाज पाहायला मिळतोय. आकाश पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 24 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. इथे मात्र पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे. खर्च केली जाते आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. 25 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा चांगला पंच पाहायला मिळतो आणि चेंडू जातो सीमारेषेच्या पुन्हा एकदा पार चौकार. 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा दणदणीत असा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र पुन्हा एकदा 4 ने पुढे सरसावेल. 1 चेंडूची मात्र अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज पाहायला मिळतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती साईल मात्र आणि शेवटच्या चेंडू वरती सुद्धा चौकार पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली. आता धावसंख्या मात्र 37 धावा आणि 38 धावांचं
पाहायला मिळत आहे. नाणेफेक जिंकून मात्र बॉलिंगचा निर्णय जरी घेतला होता आणि मात्र 38 धावांचं लक्ष ठेवले गेलं. आता मंगलमूर्ती टोलवाडी या संघासमोर इथे मात्र पहिल्या चेंडूवरती पाहायला मिळत आहे 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. 38 धावांचं लक्ष पाहायला मिळते. इथे मात्र गोलंदाज आकाश पहिला पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकात पाहायला मिळते. चेंडू अडवला जातोय मात्र चांगली कामगिरी पाहायला मिळते पप्प्याच्या माध्यमातून. यशी रक्षक पाहतोय आपण आणि चांगली कामगिरी. चेंडू अडवला जातोय. डॉट बॉल पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा पाहायला मिळतात. चांगला फटका जरूर सजवला जातो. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. इथे मात्र काय घडतंय. चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे चौकारासाठी. सहा धावा पाहायला मिळतात आहे. चेंडू हडवला होता परंतु चेंडू निघून गेला. 4 धावा. पुन्हा एकदा मात्र पाहायला मिळतोय चौकार. पुन्हा एकदा धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल जरूर. 16 धावा धावफलकावरती पुन्हा एकदा चांगला पंच पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. 38 धावांचं लक्ष. अजूनही मैदानाच्या आतमध्ये 18 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. हा चेंडू येणारे 18 धावांची आवश्यकता. कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला तर पप्प्यावरती विश्वास जरूर दाखवला जातो संघाने. आता वैयक्तिक कोट्यातील पहिले षटक व संघाच्या वतीने दुसरे षटक घेऊन येतोय पप्प्या. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडला रोशन फलंदाज पाहायला मिळते. रोशन अशी कामगिरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते मगाच्या मॅच पासून. आता मात्र पुन्हा एकदा इथे मात्र दिशा भरकटली जात आहेत. पप्प्या पहिल्या चेंडूवरती आले आणि दिशा भरकटली जात आहेत. अतिरिक्त धावा तिथे खर्च केली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे असेल. पुन्हा एकदा इथे मात्र पंचाचा इशारा येतोय. नो बॉलचा इशारा पाहायला मिळतोय. इथे मात्र काय पुन्हा एकदा पाहायला मिळतोय 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा चांगला पंच केला. इथे मात्र चेंडू अडवला जातोय. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जोडी सांगतो ते. यावेळेस मात्र पप्प्या पुन्हा एकदा दिशा भरकटली जात आहेत. धाव वाईट बॉल येतोय. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा धावफलकावरती पुन्हा एकदा पाहायला मिळते. गोलंदाज पुन्हा एकदा इथे मात्र काय पंचाचा इशारा. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुन्हा एकदा पुढे सरसावेल. पप्प्या मात्र इथे थोडासा बीट होतोय वारंवार. इथे मात्र 1 धाव पंच घोषित 1 धाव पाहायला मिळत आहेत. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. आता 33 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. इथे मात्र चांगला चेंडू चांगला पंच केला जातो. चेंडू ट्रॅव्हल होत आहे 4 धावांसाठी. आता मात्र 1 धावेची आवश्यकता मध्ये पाहायला मिळेल. 6 चेंडूवरती अजून 1 धावाची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. अंतिम चेंडू घेऊन पप्प्या पाहायला मिळतो आणि चेंडू ट्रॅव्हल होते 1 धावेसाठी. धावसंख्या मात्र 38 धावा आणि ते समाप्त होते खेळ. मात्र सामना विजयी ठरतोय संघ
गोलंदाजीचा निर्णय घेतला आणि सुंकाई सोमेश्वर वाडाजून या संघाला आमंत्रित केले गेले आहे क्षेत्ररक्षणासाठी. चला मिरची झुडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. मात्र अक्षय आणि निखिल याची जोडी पाहायला मिळते. गोलंदाज पहिला चेंड घेऊन इथे मात्र काय करताय, पहिल्या चेंड वरती जोरदार अपील पाहायला मिळत आहे. येतो गोलंदाजी ट्रॅक वरती जोरदार अपील जरूर केलं तर पंचांनी पेटले गेले. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे, पंच केला जातोय. पुन्हा एकदा 4 धावा धावफलकावरती शॉर्ट रन पाहायला मिळत आहे. कोणतीही धाव नाही. कोणतीही धाव नाही पाहायला मिळते आहे. डॉट बॉल आलाय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन इथे मात्र पंच केला जातो. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र धावांचा जर विचार केला तर श्री गणेशा पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज जे पुढचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पंच केला जातोय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक दुसरा चौकार पाहायला मिळतोय. अटीतटीची अशी लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आजच्या दुसऱ्या रात्रीमध्ये पाहायला मिळते आहे. या स्पर्धेच्या निमित्त मैदानाच्या आतमध्ये 2 संघाच्या दरम्यान लढत. एक बाजूला संघ सुंकाई सोमेश्वर वाडाजून संघ तर दुसऱ्या बाजूला आक्रेश्वर धामलीवाडी या संघ पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 2 धावा धावफलके धावसंख्या मात्र धावून पोहोचली. आता 10 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. धावफलकावरती धावा पाहायला मिळतात. 10 धावा. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिल्या समाप्त होत आहे. संघ आक्रेश्वर धामलीवाडी या संघाची धावसंख्या मात्र 10 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. बिनबाद नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपण स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतील. नॉन स्ट्रायकिंग एंडला होती, आता मात्र स्ट्रायकिंग एंडला आले मात्र निखिल पाहायला मिळतील. गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळतोय. ऋषी येतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. खान मंत्र जरूर दिलं जाते. कुठेतरी संघाला लोकलं जात आहे. आक्रेश्वर या संघाला मगच्या मॅच मध्ये चांगली फलंदाजी जरूर केली, परंतु आता मात्र समोर संघ जर विचार केला तर सुंकाई सोमेश्वर वाडाचुना संघ पाहायला मिळतोय. या पंचकृषी मध्ये तगडा संघ पाहायला मिळतोय. समोर पाहायला मिळतो. इथे मात्र वेगवान चेंडू पाहायला मिळतो, परंतु पंचांचा इशारा येतो नो बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. या पंचकृषी मधील तगडा संघ पाहायला मिळतोय. सुंकाई सोमेश्वर वाडाजून संघ तर दुसऱ्या बाजूला तेवढाच ताकदीवार संघ आक्रेश्वर धामलीवाडी या संघ पाहायला मिळतो. इथे मात्र पाहायला मिळतो पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा धावफलकावरती 1 धावा ऍड होईल पाहायला मिळते आहे. आपण पाहतोय मित्रांनो आदरणीय स्वर्गवासी योगीजी धुमक स्मृती चषक यांचा ते मात्र चषक पाहायला जातोय. 2025 पर्व पहिलं इथे मात्र पाहतो. यावेळेस मात्र पंचांचा इशारा काय येतोय. एका धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल होतो. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. डॉट बॉल आला होता, परंतु यशस्वी बीट झाले आहे. चेंडू ट्रॅव्हल झाला एका धावेसाठी. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. गोलंदाज पुढचा चेंडू इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. कमबॅक पाहायला मिळतोय गोलंदाजाकडून. चकडून ठेवलं गेलं ऋषीच्या माध्यमातून. काय गोलंदाजी पाहायला मिळते. भन्नाट वेग पाहायला मिळतोय. ते मात्र चांगला फलंदाजाला मात्र भात इथे मात्र रोखून ठेवलं जातं दोन्ही बॅटरला माध्यमातून. विचार केला तर निखिल याला मात्र आता चकडून ठेवलं जातं. अक्षय मात्र नास्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. गोलंदाज पुढचा चेंडू घेऊन राईट आर्म राऊंड विकेट पाहायला मिळतोय. पंच करण्याचा प्रयत्न इथे मात्र काय करताय. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एका धावेसाठी धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. आता मात्र धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतं. दोन्ही मातब्बार संघ मैदानाच्या आतमध्ये एकमेकांसमोर पाहायला मिळतं. या स्पर्धेनिमित्त सुंकाई सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित भव्य नाईट अँड ड्रम क्रिकेट स्पर्धा सन 2025 निमित्त आपल्याला पाहायला मिळते. पर्व पहिला दोन्ही मातब्बार संघ लढत पाहायला मिळते. इथे मात्र काय करताय. पुन्हा एकदा मात्र अतिरिक्त धावा पाहायला मिळत आहेत. व्हाईट प्लस नो प्लस 1 धावा. एकूण 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावेल. 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. गोलंदाज पुन्हा एकदा पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा पंच केलाय. चेंडू ट्रॅव्हल होत आहे डिक्लेअर झोन मध्ये. एका धावेसाठी षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र 2 पोहोचली आहे. 17 धावा धावफलकावरती पाहायला मिळते आहे. रोखून ठेवलाय कुठेतरी. मगाच्या सामन्यामध्ये चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली. अक्षय आणि
निखिलच्या माध्यमातून, परंतु आता मात्र निखिल स्ट्राईक अक्षय स्ट्राईक एंडला पाहायला मिळेल. अक्षयच्या बॅट मधून सुद्धा 2 चौकार पाहायला मिळाले या सामन्यामध्ये. धावसंख्या मात्र 17 धावा धावफलकावरती. 17 वरती कोणत्या संघाला होईल खतरा पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज येतोय. चेस पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती पाहायला मिळतोय. 1 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. खान मात्र जरूर दिले केला आहे. जरूर अटीतटीचा सामना पंचक्रोशीतील एक नामवंत संघ पाहायला मिळतोय. सुंकाई सोमेश्वर वाडा जुना संघ. इथे मात्र काय करताय, इथे मात्र पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल प्लस 1 अतिरिक्त धावा. 2 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावेल. आता 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. इथे मात्र थोडेसे बॅकफुटला गेले ते मात्र इथे काय करताय, पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल 1 एकूण 2 धावा धावफलकावरती पुन्हा एकदा अतिरिक्त धावा खर्च केली जाते. पुन्हा एकदा इथे मात्र सोबत चेंडू पाहायला मिळाले. बॅकफुटला आले आणि चेंडू पंच केला. चेंडू 4 धावा पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. चौकार आलाय. गोलंदाज पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा, व्हाईट बॉल इशारा येतोय. पुन्हा एकदा अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा पंच केलाय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. अक्षयच्या बॅट मधून चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये चांगली गोलंदाजी सुद्धा पाहायला मिळत होती 2 षटकांमागील. आता मात्र दाखल केली गेला जयेशला. थोडीशी खराब गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा पंच केला जातोय. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. काय फटकेबाजी पाहायला मिळते. अक्षयच्या माध्यमातून धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या आता भरारी होईल. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. इथे मात्र 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 39 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. 40 धावांचं लक्ष ठेवलं गेलं आहे. संघ सुंकाई सोमेश्वर वाडा विचार केला तर या स्पर्धेसाठी विजेता चषक व उपविजेता चषक सौजन्य श्री शशिकांत गंगाधर पटवर्धन पुणे यांच्याकडून दिला जातोय. मालिकावीर ग्रुप ग्रामपंचायत पिरदवणे उपसरपंच सौ स्मिता विकास धुमक यांच्याकडून दिला जातोय. उत्कृष्ट फलंदाज श्री अनिकेत हर्षे नेवरे यांच्याकडून दिला जातोय. उत्कृष्ट गोलंदाज श्री विलास शिवलकर यांच्याकडून दिला जातोय. तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक श्री रमजान शेख यांच्याकडून दिला जातोय. आणि सन्मान चिन्ह या स्पर्धेसाठी सर्व सहभागी संघांना कैलासवासी संपदा सतीश शिवलकर तसेच कैलासवासी अमय्य डोंगरी यांच्या स्मरणार्थ श्री अनुप शिवलकर यांच्याकडून दिला जात आहे. सर्व यांचा सहर्ष या स्पर्धेनिमित्त आभार मानतो. पुन्हा एकदा जातो मैदानाच्या आतमध्ये 40 धावांचं मोठं आव्हान पाहायला मिळेल. 15 चेंडूचा खेळ पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. 15 चेंडूवरती 40 धावांची आवश्यकता जयेश पाहायला मिळतोय. तर गोलंदाजी ट्रॅक वरती अक्षयला पाहायला मिळतील. पहिला चेंडू 40 धावांचं लक्ष शांत रीतीने खेळ पाहायला मिळते. इथे मात्र पहिला चेंडू पाहायला मिळतोय. बॅकफुटला आले पंच केला. एका धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल झालाय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार पाहायला मिळेल. पुन्हा एकदा इथे मात्र काय बॅटची कडा जर पाहायला मिळाली होती. यष्टीरक्षक बीट झालाय. डॉट बॉल आलाय. षटक पहिल्या मैदानाच्या आतमध्ये अक्षयच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी एक वेगळ्याच मूड मध्ये पाहायला मिळत आहेत. गोलंदाज
इथे मात्र काय बॅटची कडा आहे का पाहायला मिळेल का? स्वतः फलंदाज बाद बाहेर गेल्या मैदानाच्या पाहायला मिळतंय खेळाडू वृत्ती आणि फलंदाज पहिला धक्का पाहायला मिळतोय जयच्या माध्यमातून मोठा धक्का पाहायला मिळतोय. 2 चेंडू शेष पाहायला मिळतात. आता फलंदाज पुढचा चेंडू घेऊन पाहायला मिळतोय. पंच केलाय, फटका चांगला आहे, फटका चेंडू जातोय सीमारेच्या पलीकडे 4 धावांसाठी. मोठी लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते या दोन संघाच्या दरम्यान. सुंकाई सोमेश्वर वाडा जुन संघ तर दुसऱ्या बाजूला आकरेश्वर धामलेवाडी संघ पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय, डॉट बॉल पाहायला मिळतोय. षटक समाप्त होत आहे. पहिल्या षटकाचा खेळ अखेर मैदानाच्या आतमध्ये समाप्त होत आहे. धावसंख्या मात्र धावून पोहोचली आहे 5 धावा धावफलकावरती. 40 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करत असता वेळी एक गडीच्या भूबदलामध्ये संघ पाहायला मिळतोय. सुंकाई सोमेश्वर वाडा जुना संघ पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आहे. पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये समाप्त झालाय. धावसंख्या मात्र धावून पोहोचली आहे 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळते आहे. चांगले षटक पाहायला मिळालं तर विचार केला तर संकेतचं पाहायला मिळालं. अक्षयचं षटक चांगलं पाहायला मिळालं. इथे मात्र पंच केलाय, चेंडू पाहायला मिळतोय. 4 धावा पाहायला मिळतात धावफलकावरती. ऋषी याच्या बॅट मधून पाहायला मिळतात आहे. इथे मात्र काय करताय फलंदाज माघारी परतील. अक्षय मात्र माघारी परतील. इथे फलंदाज फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अजय ढाके झाले. फलंदाज पाहायला मिळतोय निखिल. पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील जबरदस्त लढत पाहायला मिळते. पंच केलाय, पाहायला मिळतोय पहिल्या चेंडूवरती चांगला फटका. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. आता पुन्हा एकदा मात्र भन्नाट वेगाने चेंडू टाकलाय. एक धाव पाहायला मिळते. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. यष्टीची थोडीशी बीट झाली. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. गोलंदाज पुन्हा एकदा तयार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. दबाव पेशर पाहायला मिळतोय संघ सुंकाई सोमेश्वर वाडा जुनी संघासमोर. आता मात्र धावसंख्येत जर विचार केला धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. 26 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 26 धावांची आवश्यकता. जबरदस्त लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते 2 संघांच्या दरम्यान. सुंकाई सोमेश्वर वाडा जुन संघ तर दुसऱ्या बाजूला आकरेश्वर धामलेवाडी संघ पाहायला मिळतोय. 40 धावांचं एक मोठं आव्हान पाहायला मिळतंय. कुठेतरी गोलंदाजी मध्ये जर विचार केला तर जयेश महागडे पाहायला मिळाले आणि मात्र जयेश आले ओपनिंग साठी आले होते मात्र बाद झाले त्वरित. आणि इथे मात्र पंचांचा इशारा मात्र वाईट बॉल येतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते संघ आकरेश्वर या संघाकडे. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळते चांगला फटका जरी पाहायला मिळतोय. चेंडू ट्रॅव्हल होत आहे 4 धावांसाठी. गोलंदाज पुढचा इथे मात्र भन्नाट वेग पाहायला मिळतोय. काय वेगवान गोलंदाजी पाहायला मिळते आहे. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा चांगला फटका. खोलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. इथे मात्र अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसेल. 20 धावा धावफलकावरती. इथे मात्र चेंडू चांगला पाहायला मिळत आहे. फटका चांगला आहे. एक चेंडू शेष मात्र ऋषी स्ट्रायकिनीला आणि हा सामना विजयी ठरलाय. संघ आकरेश्वर धामलेवाडी या संघ सामना विजयी ठरतोय. सुंकाई सोमेश्वर संघाचा वर्धन संघाचा कर्णधार
धामलेवाडी संघ, तिन्ही संघाचा कर्णधार इकडे येऊ द्या त्वरित. 1 आणि 3 नंबरची मॅच होईल आणि 2 नंबरची टीम डायरेक्ट सेमी फायनल मध्ये दाखल होईल, याची नोंद घ्या. तिन्ही संघ मैदानाच्या आतमध्ये 1 आणि 3 नंबरची चिठ्ठ्या उडवल्या जाणार आहेत. तर 1 आणि 3 नंबरचे जे संघ असेल त्यांची मॅच होईल आणि 2 नंबरचा जो लकी नंबर असेल तो संघ डायरेक्ट सेमी फायनल मध्ये दाखल होईल. या स्पर्धेमधील पहिली सेमी फायनल मध्ये कोणती संघ दाखल होईल पाहायला मिळेल. कोणता संघ फायनल सेमी फायनलिस्ट म्हणून दाखल होईल. पहिला संघ, 3 संघ पाहायला मिळतात आहे. फिर मिलेंगे फिरदवणे संघ, तर राधाकृष्ण आडम संघ, आक्रेश्वर धामलेवाडी या संघ पाहायला मिळेल. 3 संघाचे कर्णधार तरी जायचं मैदानावरती. तिन्ही संघाचे कर्णधार तिन्ही चिठ्ठ्यांवरती 1, 2 आणि 3 नंबर टाकले. त्यातील तिन्ही संघाचे कर्णधार एक एक चिठ्ठी उचलतील आणि ज्याच्या चिठ्ठीवरती 2 आकडा येईल तो संघ डायरेक्ट सेमी फायनलला दाखल होईल आणि ज्याच्या हातामध्ये 1 आणि 3 नंबरची चिठ्ठी येईल त्यांच्यामध्ये क्वार्टर फायनलचा सामना खेळवला जाईल, याची नोंद घ्या. उडवले जात आहेत. तिन्ही कर्णधार पाहायला मिळतात आहे. इथे मात्र आणि संघ राधाकृष्ण आडम हा संघ डायरेक्ट सेमी फायनल मध्ये दाखल होत आहे. पहिला सेमी फायनलिस्ट या स्पर्धेमधील राधाकृष्ण आडम हा संघ डायरेक्ट सेमी फायनल मध्ये दाखल होत आहे आणि यानंतर सामना रंगेल.
नाणेफेकीचा इथे मात्र टॉसचा बॉल मात्र फिर मिलिंगे फिरदवणे संघ आणि आग्रेश्वर धामणीवाडी या संघाच्या दरम्यान पाहायला मिळेला क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळते. पहिला सेमीफायनलचा संघ म्हणून दाखल झालाय राधाकृष्ण आडम हा संघ सेमीफायनल मध्ये दाखल झाला. तर दुसरी क्वार्टर फायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. आजची दुसरी रात्र या स्पर्धेची आणि दुसऱ्या रात्री मधली लढत मैदानाच्या आतमध्ये टॉसचा बॉल मात्र फिर मिलिंगे या संघाला लागला होता आणि प्रथमतः फलंदाजीचा निर्णय घेतलाय. 3 षटकाचा सामना. प्रत्येक षटकामध्ये 5 चेंडू टाकले जातील म्हणजे 15 चेंडूचा हा सामना खेळला जातोय. मानस मात्र स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. नयनला पाहायला मिळतील. गोलंदाजी ट्रॅक वरती आपल्याला पाहायला मिळेल. अक्षय मात्र गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला मिळते. क्वार्टर फायनलची लढत पाहायला मिळते. पहिला चेंडू घेऊन गोलंदाज अक्षय दांडी गुल यष्टेंचा वेध आणि मात्र मानस बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतात. धक्का क्रमांक पहिला मैदानाच्या आतमध्ये आले मानस आणि परत निघून चालले आहे. मात्र पहिल्या चेंडूवरती बाद होत आहेत फलंदाज. क्वार्टर फायनलचा दबाव पाहायला मिळाला. पहिल्या चेंडूवरती यष्टांचा वेध मात्र चेंडूने घेतला आणि फलंदाज मानस बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतात आहे. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील. राहुल पाहायला मिळतील. गोलंदाजी ट्रॅक वरती चांगला गोलंदाज पाहायला मिळतो. आतापर्यंत चांगली खेळी या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाली अक्षय याच्या माध्यमातून. अष्टपैलू कामगिरी. इथे मात्र चांगला चेंडू चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. चेंडू अडवला जातोय. आणि हा चौकार पाहायला मिळतोय. पंचांनी निर्णय दिलाय की 4 धावा. आणि 4 धावा पाहायला मिळते. क्वार्टर फायनलच्या लढतीमध्ये चौकार पाहायला मिळालाय. रावलेच्या बॅट मधून पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती राईट ग्राउंड विकेटचा मारा. गोलंदाज अक्षय यावेळेस मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. इथे मात्र कुठेतरी रन घेण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. पेशर पाहायला मिळतोय. क्वार्टर फायनलची लढतीमध्ये पाहायला मिळतोय पेशर आणि दबाव पाहायला मिळतोय राहुल याच्या वरती. पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग क्रीज वरती पाहायला मिळतील गोलंदाज. इथे मात्र काय करताय पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा धावफलकावरती धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. राहुल मात्र स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. चांगला फटका पाहायला मिळतोय परंतु इथे मात्र बॉक्स आउट होत आहे राहुल. दुसरा धक्का पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. धक्का क्रमांक 2. इथे मात्र पाहायला मिळतोय धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे. 5 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. बंटी पाहायला मिळते. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. इथे मात्र पहिला चेंडू मात्र बंटी याच्यासाठी मात्र अतिरिक्त धावा पाहायला मिळते. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावली आहे. 6 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. इथे मात्र पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये समाप्त होतो. संघाची धावसंख्या 6 धावा. अंतिम सामना आजच्या दिवसातील पाहायला मिळतोय. इथे मात्र पंचांचा इशारा येतो. व्हाईट बॉल एकूण 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. धावसंख्या मात्र 2 ने पुढे सरसावी. आता पुन्हा एकदा धावसंख्या ते मात्र जाऊन पोहोचले. इथे मात्र डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जोडी सांगतो होते. धावसंख्या मात्र तिथे थांबली. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 8 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. गोलंदाज पुढचा चेंडू इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळत आहे. त्यामध्ये पाहायला मिळतोय चेंडू चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. चांगली गोलंदाजीचं कमबॅक पाहायला मिळतंय गोलंदाजाकडून. इथे मात्र अतिरिक्त धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. आता धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळते. इथे मात्र पुन्हा एकदा पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा इशारा पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये अतिरिक्त धावा पुन्हा एकदा पाहायला मिळते आहे.
दबाव पाहायला मिळतो गोलंदाजावरती निखिल वरती. पुन्हा एकदा खराब गोलंदाजी पाहायला मिळते आहे. आपण पाहतोय दोन संघाच्या दरम्यान लढत पाहायला मिळते आहे. फिर मिलेंगे संघ फिरदवणी संघ एक बाजूला तर दुसऱ्या बाजूला अक्रेश्वर धामलेवाडी संघ पाहायला मिळतोय. इथे मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय अतिरिक्त धावा. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय अतिरिक्त धावा खर्च केली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावी. धावसंख्या जाऊन पोहोचली आता 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. नयनेच्या माध्यमातून चांगली फलंदाजी. पुन्हा एकदा इथे मात्र काय करताय. पुन्हा एकदा चांगले कमबॅक पाहायला मिळते गोलंदाजाकडून. डॉट बॉलची समाप्ती पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची जरूर सांगतो ते धावसंख्या मात्र तिथेच थांबले. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. धावा धावफलकावरती इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतो आणि चेंडू जाते सीमारेषेच्या पार 4 धावांसाठी. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दुसरं समाप्त होतं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. एक संघ सेमीफायनल मध्ये दाखल झालाय राधाकृष्ण आडोबा संघ. तर दुसरी क्वार्टर फायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आहे. फिर मिलेंगे फिरदवणी संघ तर दुसऱ्या बाजूला अक्रेश्वर धामलेवाडी हा संघ पाहायला मिळतोय. यांच्यामध्ये कोणता संघ इथून विजयी ठरेल तो डायरेक्ट सेमीफायनल मध्ये दाखल होईल. परंतु इथून जो कोणता संघ इथे मात्र पराभूत होईल त्याला 365 दिवस या स्पर्धेची वाट पाहावी लागेल. इथे मात्र काय करताय. इथे मात्र फलंदाज बाद होईल. मात्र बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळत आहे. धक्का क्रमांक इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला गेले तर तिसरा धक्का पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. जितेश आले नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. ते मात्र पहिला चिन्ह पाहायला मिळतोय. इथे मात्र काय करताय रनआउटची संधी पाहायला मिळते आणि इथे मात्र रनआउट होत आहेत. तर मात्र स्ट्राईक रोटीन झाले मात्र बंटी मात्र स्ट्राईक इन ला पाहायला मिळतील. अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 20 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. कुठेतरी रोखलं जात आहे अक्रेश्वर या संघाकडून पाहायला मिळत आहे. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. अक्रेश्वर संघ मैदानाच्या आतमध्ये काय क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. क्षेत्ररक्षण काय कामगिरी पाहायला मिळते आहे. असं मला वाटतं की सेमीफायनलची लढत आहे. क्वार्टर फायनलची लढत मित्रांनो पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. एवढा ताकदीवार दोन्ही संघ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. उत्साहित दोन्ही संघ पाहायला मिळतात. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. आता शेवटचा चेंडू इथे मात्र यशनचा वेध पाहायला मिळतोय आणि फलंदाज माघारी परतील. आदित्यच्या माध्यमातून अंतिम षटक पाहायला मिळालं. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली आहे 24 धावा धावफलकावरती आणि 25 धावांचं मापक असं आव्हान पाहायला मिळेल.
अक्षय आणि निखिलची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. 25 धावांचं लक्ष पाहायला मिळते. राहुल पहिल्या चेंडू घेऊन इथे मात्र पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकला जातोय. 4 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात आहे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन चांगला फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतो अक्षयच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चौकार ठोकला जातोय. धावसंख्या मात्र 8 धावा धावफलकावरती. 2 चेंडूवरती 2 लगातार चौकार ठोकले जात आहेत. पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडू यावेळी पाहायला मिळतोय. कमबॅक केले जाते राहुलच्या माध्यमातून. यावेळी पुन्हा एकदा दिशा भरकटली जाते. धावसंख्या मात्र 1 ने पुढे सरसावेल. आता नऊ धावा. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जोडी सांगतो होती आहे. एक चेंडू शेष. अंतिम चेंडू घेऊन गोलंदाज राहुल पाहायला मिळतील बॉलिंग ट्रॅक वरती आपल्याला. तर स्ट्रायकिंग एंडला फलंदाज अक्षय पाहायला मिळेल. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे. पुन्हा एकदा चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावली. आता 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळतोय. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिलं समाप्त होतं. धावसंख्या मात्र 13 धावा. बिनबाद 13 धावा. 25 धावांचं मापक असं आपण पाहायला मिळतंय. धावसंख्या मात्र पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 13 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहे. नाही नेतात गोलंदाजी ट्रॅकवरती. पुन्हा एकदा इथे मात्र बॅटची कडा घेऊन गेला. निखिलचे मात्र चेंडू ट्रॅव्हल होतोय 1 धावेसाठी. 14 धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. गोलंदाज नयन पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील अटक राऊंड विकेट. यावेळेस मात्र पंचांचा इशारा येतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची जरूर सांगता होती आहे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन यावेळेस मात्र भन्नाट वेगाने चेंडू टाकला. डॉट बॉल पाहायला मिळतोय. निखिल मात्र बीट झाले. थोडीशी कानमंत्र दिलं जाईल अक्षयला. अक्षय कडून मात्र सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. एक वेगळ्याच मूड मध्ये आज पाहायला मिळत आहे. खेळी करता वेळी पाहायला मिळते. कारण क्वार्टर फायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये. इथून जर कोणता संघ जिंकेल तर सरळ सेमी फायनल मध्ये धाव गेला आणि कोणता संघ इथून पराजित होईल तर या स्पर्धेतून 365 दिवसाची वाट पाहावी लागेल. या स्पर्धेची पुन्हा एकदा पुढच्या वर्षाची वाट पाहावी लागेल. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती यावेळी चांगला फटका पाहायला मिळतो. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. आता धावसंख्या पोहोचली 18 धावसंख्येवरती पाहायला मिळते आहे. धावा धावफलकावरती पाहायला मिळतील. इथे मात्र चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र 4 ने पुढे सरसावेल. आता 5 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता पाहायला मिळेल. अटीतटीचा सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. रंगतदार असा सामना पण पाहतोय. काही सोमेश्वर क्रिकेटला बाईजीत भव्य नाईट टुर्नामेंट क्रिकेट स्पर्धा 2025 या स्पर्धेचा पहिल्या वर्षातील पहिली सेमीफायनल लिस्ट म्हणून संघ दाखल झाला. राधाकृष्ण आडूम संघ तर दुसरी क्वार्टर फायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डॉट बॉल पाहायला मिळतोय. मानसच्या माध्यमातून मानसाला गोलंदाजी ट्रॅकवरती 4 चेंडू 3 धावांची आवश्यकता. इथे मात्र काय करताय फलंदाज मात्र माघारी पडते. अक्षय मात्र बॅक टू द पॅव्हिलियन पाहायला मिळतोय. आता मात्र मजा मात्र मित्रांनो सामन्यामध्ये 3 चेंडूवरती 3 धावांची आवश्यकता. येणारे चेंडू 3 आणि जिंकण्यासाठी 3 धावांची आवश्यकता. सामना कंपल्सरी चेस असेल. या स्पर्धेचा नियम सामना कंपल्सरी चेस. 3 चेंडूवरती 3 धावांची आवश्यकता. काय सामना पाहायला मिळतोय. क्वार्टर फायनलची लढत मैदानाच्या आतमध्ये. मानस गोलंदाजी ट्रॅकवरती ने फलंदाज
आम्ही तिथे नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये 3 चेंडू 3 धावांची आवश्यकता. गोलंदाज तयार. ग्राउंड विकेट मानस. फटका चांगला आहे. डीप मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू आहे. चेंडू अडवला जातो. इथे काय करताय फलंदाज? बाद होईल नक्कीच इथे. मात्र आता मात्र 2 चेंडू आणि जिंकण्यासाठी धावा करायच्यात. मात्र 3 धावांची आवश्यकता. काय सामना पाहायला मिळतं. सामना कंपल्सरी आहे मित्रांनो. जर का आपल्याला सामना जिंकायचा असेल कुठे होता आणि कुठे येऊन टेपलाय पाहायला मिळतंय. 5 चेंडू वरती जिंकण्यासाठी मला वाटतं 3 धावांची आवश्यकता होती. आता मात्र 2 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. चांगली गोलंदाजी मानसच्या माध्यमातून पाहायला मिळते आहे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन आपल्या षटकातील मानस चांगला पंच केला आणि इथे मात्र संघ विजयी ठरलाय. आक्रेश्वर संघ हा सामन्यामध्ये विजयी ठरलाय आणि इथे सरळ सेमीफायनल मध्ये प्रवेश करताय. धन्यवाद दोन्ही संघाचे. चला संघ फिर मिलेंगे. फिर दोन्ही संघ इकडे यायचंय कर्णधार.